सावंतवाडीमध्ये मी अनेक वेळेला येऊन गेलो आहे, परंतु ज्या ज्या वेळेला आलो होतो त्या त्या वेळेला जयंतजी मटकर याची भेट घेऊनच परत गेलेलो आहे. आणि त्यानंतर आता बऱ्याच वर्षांनी पुन्हा सावंतवाडीमध्ये येतो, ते मात्र जयंतजींच्या स्मृतीवृक्षातली जी व्याख्यान आपण करत आहोत त्या निमित्तानं त्यामुळं दिवंगत आदरणीय जयंतजी भटकर यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो आपल्या सर्वांच्या वतीनं. त्यांच्याबरोबरच्या ज्या अनेक सुखद आणि प्रेरक अशा स्मृती आहेत त्याचंही या ठिकाणी आठवण राखतो. आपण मला बोलवलं त्याबद्दल पुन्हा मनापासून आपल्या सगळ्यांचा आभारी. या वाचनालयाचे अध्यक्ष पावसकरजी, छात्रवादीच्या काळापासूनचे आमचे सहकारी असलेले संदीप निंबाळकरजी यांचे कार्याध्यक्ष, उपकार्याध्यक्ष गोवा सर. यापूर्वी मी जेव्हा इथं आलो होतो माधव गाडगीळांना घेऊन आणि माधव गाडगीळांच्या सोबत पश्चिम घाट जैवविविधता अहवालाचा विषय या जिल्ह्यामध्ये घेऊन जाण्यासाठी त्यावेळेला त्या व्याख्यानासाठी ज्यांनी खूप मोठा पुढाकार घेतला होता असे रमेश भोगरे सर, ते कार्यवाह आहे, ते समोर बसले आणि बाकी सर्व संचालक मंडळ आहे. त्याचबरोबर प्रवीण बांदेकर आहेत, जे एक अत्यंत संवेदनशील असे लेखक तर आहेतच परंतु कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं लिखाणही त्या कार्यकर्तेपणाच्या भावनेतूनच येतं असे प्रवीण बांदेकर आहेत. सुभाष काकडे आहेत, माझे सहकारी एस.एन. जोशी सोशलिस्ट फाउंडेशनचे व्यवस्थापक राहुल भोसले हे सोबत आहेत आणि आपण सर्वजण आवर्जून संविधानाचा सारखा एक विषय समजून घेण्यासाठी आलेल्या माझ्या तुम्ही सर्व भावांना नाही, तुम्ही हा विषय ऐकायला आला तुमचा मी मनापासून आभारी. माझी जी ओळख आता इथं करून दिली त्यातून तुमच्या लक्षात आलं असेल की आम्ही काही लोक गेले अनेक वर्षे या विषयावरती काम करत. संविधानावरती हे जे सगळं काम झालंय हे एका टीमच्या माध्यमातून झाले. की 1000पेक्षा अधिक व्याख्यानं जी झालेली आहेत ती व्याख्यानं देण्यासाठी सुद्धा आम्ही वक्त्यांचं प्रशिक्षण घेतलं होतं 2015 साली आणि ते जे प्रशिक्षण झालं त्यातल्या वक्त्यांनी ती व्याख्यानं दिली. त्याला एकच सांगतो की ज्या माझ्या एका पुस्तकाचा उल्लेख त्यांनी केला की आपले भविष्य भारतीय संविधान 40,000 नव्हे तर आज घडील अशी स्थिती की त्याच्या 50,000 प्रती विकल्या गेल्या 50,000 आणि ह्या विकल्या गेलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांचा हिशोब हे आमचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडे आहे. म्हणजे अत्यंत कमी किमतीत विकतो आम्ही परंतु तरी ते विकलेलंच आहे आणि त्याचा व्यवस्थित हिशोब जमा झाले. हे पुस्तक कुठे स्टॉलवर नाही आहे. म्हणजे मनात होती 10 वर्ष जवळजवळ प्रचंड मोठी मोहीम जी राबवली गेली त्या मोहिमेमध्ये ही शिबिरं झाली, व्याख्यानं झाली, त्यातून हे पुस्तकही अनेक ठिकाणी घरोघरी पोहोचलं आणि इथंही पूर्वी ते पुस्तक आलेले आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं पुढच्या महिन्याभरामध्ये या पुस्तकाच्या 51,000व्या प्रतीचं प्रकाशन करायचं, दुसऱ्यांचं प्रकाशन करायचं. हा जो विषय आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे आपल्या सगळ्यांच्यासाठी. आपल्या जगण्याचा आधार असं एक शीर्षक मी सुचवलं होतं संयोजकांना की संविधान हा आपल्या जगण्याचा आधार आहे. या संविधानाबद्दल अनेक गैरसमज न शिकलेल्या लोकांच्या मध्ये आहेत, शिकलेल्या लोकांच्या मध्ये अधिक गैरसमज आहेत. माझ्या पुस्तकाला न्यायमूर्ती के.व्ही. सावंतांची प्रस्तावना आणि त्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे की अनेक सुशिक्षित लोकांच्या मध्ये सुद्धा संविधान हा न्यायालयांचा किंवा कायदे मंडळाचा विषय आहे किंवा विधिमंडळाचा संसदेचा विषय आहे असा एक गैरसमज सुशिक्षित लोकांच्या मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती असतो. त्या पलीकडे जाऊन संविधानाबद्दलचा विचार करण्याची गरज आणि हा संविधानाबद्दलचा विचार करण्याची गरज मागच्या 18 वर्षांमध्ये तर अधिक तीव्रतेने आपल्याला जाणवते. याआधी होतीच. 11 वर्षापूर्वी संविधानाबद्दल काहीच बोलण्याची गरज नव्हती, अशी काही स्थिती नव्हती. 11 वर्षापूर्वी सुद्धा
संविधानाप्रमाणे कारभार करा असं सांगण्याची गरज होतीच, परंतु या मागच्या 11 वर्षामध्ये या बाबतीमध्ये परिस्थिती अधिक गंभीर बनलेली आहे. त्याच्या काही उदाहरणासहित आपण नंतर पुढे जाऊ. पण हे जे संविधान आहे आणि ज्याच्याबद्दल अनेक गैरसमज आजही आहे आणि अनेक वेळेला संविधानाबद्दल बोलत असताना सुद्धा गैरसमज आहे. विशेषतः मला आज जाणवतं की चळवळीतला कार्यकर्ता म्हणून की आरक्षणाच्या प्रश्नावरती या महाराष्ट्रामध्ये आज जी एकमेकांच्या अस्मितांना छेद देणारी आंदोलनं सुरू आहेत आणि ज्या आंदोलनाच्या मधून संविधानाला वाचवण्यासाठीच्या शक्ती त्यांची एकजूट अपेक्षित आहे, त्यांच्यामध्येच नेमकी फाटाफूट आरक्षणाच्या प्रश्नावर होताना जी दिसते, म्हणजे ज्या शक्ती संविधान वाचवण्याच्या कंपूमध्ये असायला हव्या त्याच्यामध्ये जी फाटाफूट संविधानच्या नावानं दिसते, त्यावेळेला आता याचं अधिक गंभीरता मला जाणवते. म्हणजे आरक्षणाच्या लढ्यामध्ये संविधानाचं नाव अनेक वेळेला घेतलं जातं, परंतु बहुतेक आरक्षणाच्या लढ्यामध्ये संविधानाचा अतिशय तुकड्या तुकड्याने संदर्भ दिला जातो. आपली जात असेल किंवा आपला प्रवर्ग असेल तर आपल्या जातीपुरतं आपल्या प्रवर्गापुरतं संविधानातलं फायद्याचं काढून त्याचा संदर्भ देऊन मग बाकी समाजाच्या प्रती द्वेष निर्माण करण्यासाठी याचा वापर करताना संविधानाचा जो टोटल संदेश आहे, संविधानाचा जो एक व्यापक संदेश आहे भारतासाठी, त्याच्याकडे मात्र दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती संविधानाचं नाव घेऊन बोलणाऱ्यांनी सुरू केली. आणि मग हे अधिक आपल्याला घातक असं आव्हान आपल्या समोर उभं आहे. हे जे संविधान आपल्याला मिळाले, राज्यघटना असा अधिक चांगला शब्द खरं मराठीमध्ये त्याला आहे, हे संविधान नेमकं आलं कुठून? तर अनेक लोकांना असं वाटतं की 350 सभासद असलेली एक संविधान सभा होती आणि त्या संविधान सभेमध्ये जवळपास 3.5 वर्षापेक्षा जास्त, म्हणजे ती 2 वर्ष 11 महिने एवढा चर्चा त्या संविधान सभेत झाली आणि त्या संविधान सभेच्या सदस्यांनी एक सांगोपांग चर्चा करून हे संविधान आपल्याला दिलं अशी मानलं जातं. अर्थातच त्या संविधान सभेमध्ये मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान हे अत्यंत मोठं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्याबद्दलही मी पुढे बोलेन की बाबासाहेबांच्या योगदानाचं नेमकं महत्त्व काय. पण माझा मुद्दा वेगळाच आहे. म्हणजे माझा मुद्दा असा आहे की कोणत्याही देशाचं संविधान लिहिणं ही अकॅडमिक प्रक्रिया नसते. म्हणजे संविधानाबद्दल माहिती असणारे किंवा कायद्याबद्दल माहिती असणारे संविधान तज्ञ, कायदे तज्ञ जगभरातले बोलवा आणि त्यांना निवांत एखाद्या हिल स्टेशनला बसून आम्हाला एक उत्कृष्ट संविधान द्या असं प्रक्रिया ती नसते, अकॅडमिक प्रक्रिया नसते. ती संविधान तज्ञ बोलवले आणि त्यांनी लिहिलं. आणि म्हणून आता जेव्हा पुन्हा संविधान लिहिण्याची भाषा केली जाते त्यावेळेला हे संविधान बनतानाची जी प्रक्रिया होती आणि ते कुठून आलं हे समजून घेणं अधिक मला गरजेचं वाटतं. भारत हे राष्ट्र अजून बनायचं असं बाबासाहेब अनेक वेळा म्हटले की भारत हे काही राष्ट्र नाही, ते राष्ट्र अजून बनायचं. परंतु भारत हे एक राष्ट्र बनू शकतं अशा पद्धतीची प्रक्रिया या एका आंदोलनामध्ये आपल्याला दिसली की जात आणि धर्माचे, भाषेचे सगळे भेद ओलांडून, जात धर्म आणि भाषेच्या भिंती ओलांडून आपण भारतीय म्हणून एकत्र येऊ शकतो आणि भारतीय म्हणून एकत्र येऊन आपल्या भविष्याचा विचार करू शकतो. अशा पद्धतीचं जे चित्र एका आंदोलनामध्ये आपल्याला दिसलं त्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामधून हे संविधान आकाराला आले. आणि म्हणून संविधान सभेच्या सदस्यांचं, त्यातल्या बाबासाहेबांचं अतिशय महत्त्व आहे. पण तरी सुद्धा ती संविधान सभा कशातून बनली त्या प्रक्रियेचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे. आणि म्हणून भारताच्या संविधानाच्या निर्मितीमध्ये स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये ज्या अनेक घटना घडल्या त्या घटनांचा संदर्भ आहे, त्यातून ते संविधान खऱ्या अर्थानं आकाराला आलेलं आहे. संविधान सभेतले काही सभासद वगळता, विशेषतः जे प्रोव्हिन्सेसचे प्रतिनिधी होते, म्हणजे संस्थानांचे प्रतिनिधी होते, संस्थानांचे प्रतिनिधी वगळले तर उरलेले जे सदस्य, निवडून आलेले सदस्य होते, हे बहुतांशी सदस्य हे स्वातंत्र्य चळवळीमध्ये काही सोचलेले सदस्य, लाठ्या खाल्लेले, तुरुंगात गेलेले, असे सोचलेले ती माणसं होती आणि त्या संपूर्ण काळामध्ये भारताच्या भविष्याचा विचार करणारी ती माणसं होती. आणि म्हणून
मी आज त्याच्या अति तपशिलात जाणार नाही, परंतु स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये विशेषतः काँग्रेसच्या अधिवेशनांच्या मध्ये जे अनेक ठराव आहेत, कराची अधिवेशनामधला जो मूलभूत अधिकारांचा ठराव आहे जो पंडित नेहरूंनी मांडला होता आणि त्याला गांधीजींनी अनुमोदन दिलं होतं, किंवा त्यानंतरच्या लाहोर अधिवेशनामध्ये जो संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव होता आणि त्या ठरावावरती झालेली चर्चा होती आणि त्याच्यात झालेल्या मागण्या होत्या, किंवा अगदी साने गुरुजींच्या नेतृत्वामध्ये ज्या अधिवेशनाची व्यवस्था झाली होती ते 1936 जे फैजपूरचं अधिवेशन आहे, जे त्या काळातलं ग्रामीण भागातलं पहिलं अधिवेशन होतं काँग्रेसचं, आणि तिथे शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रश्न अजेंड्यावर यावेत असा प्रयत्न साने गुरुजींनी त्या संयोजक म्हणून केला होता. आपण अनेक वेळा अभिमानानं जे गाणं म्हणतो की शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, कामगारांच्या राज्यासाठी, लावूपणाला प्राण, ते गाणं म्हणतो आपण, पण त्या गाण्याचा इतिहास फार मोठा आहे. हे गाणं त्या फैजपूरच्या अधिवेशनाच्या निमित्तानं साने गुरुजींनी लिहिलेलं गाणं आहे आणि त्या फैजपूरच्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर यावं, त्यांनी आपले दुःख मांडावं आणि काँग्रेसच्या अजेंड्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न यावेत याच्यासाठी साने गुरुजींनी फार मोठा दौरा केलेला आहे. त्यावेळेला साने गुरुजींनी ते गाणं लिहिलेलं आहे की शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावूपणाला प्राण, आणि मग त्या अधिवेशनात अनेक चर्चा झालेल्या आहेत. प्रचंड मोठा विषय आहे हा, परंतु काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये दीर्घकाळ त्याच्यावर चर्चा झाली आणि त्यातून जो संवाद ब्रिटिश गव्हर्नमेंट बरोबर झाला याच्यातून हे संविधानाच्या अनेक गोष्टी आकाराला आल्या. की काँग्रेसबद्दल बोलत असताना अनेक वेळेला काँग्रेसचा अतिरेकी अभिमान बाळगणाऱ्या काही व्यक्ती अनेक वेळेला अशा पद्धतीचे विधान करतात, किंवा आजकाल जे स्वातंत्र्य चळवळीत लढले त्याच्यामध्ये सुद्धा आमका वर्सेस आमका, जे गांधी वर्सेस आंबेडकर किंवा गांधी वर्सेस सुभाषचंद्र बोस अशी भांडणं लावण्यात ज्यांना अधिक इंटरेस्ट आहे त्याच्या अशातल्या काही शक्ती अनेक वेळेला की काँग्रेस लढत होती तेव्हा बाबासाहेब काय करत होते असाही प्रश्न उपस्थित करतात. पण मला माझा जो अभ्यास आहे संविधानाचा त्यातून माझं असं मत बनलेलं आहे की स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये बाबासाहेबांनी जे एक महत्त्वाचं काम केलं की नेतृत्व ज्यांच्या हातात होतं त्या गांधीजींना आणि त्या काँग्रेस पक्षाला सातत्यानं अत्यंत टोकदार असे प्रश्न विचारले, अतिशय तिखट असे प्रश्न विचारले, आणि ते जे प्रश्न विचारले त्याचं सार असं होतं की स्वातंत्र्य कोणासाठी आणि स्वातंत्र्य कोणापासून. लक्षात घ्या, फार मूलभूत आहे की बाबासाहेबांच्या प्रश्नाचं जे सार होतं की स्वातंत्र्य कोणासाठी आणि स्वातंत्र्य कोणापासून. आणि मग बाबासाहेब स्वातंत्र्य चळवळीची गाडी योग्य ट्रॅकवर आणायचा प्रयत्न करत होते आपल्या तिखट अशा प्रश्नांच्या मध्ये. आणि ते असं सांगू पाहत होते की तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की इंग्रजांच्या साम्राज्यवादी मगरमिचीमधून आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचंय, पण माझं असं म्हणणं आहे की इंग्रजांच्या साम्राज्यवादी मगरमिचीतून तर आपल्याला स्वातंत्र्य हवंच आहे, परंतु मी ज्या समूहाचं प्रतिनिधित्व करतो त्यांना मात्र इथल्या देशी सरंजामदारांच्या पासून पण मुक्ती हवी आहे, आणि या देशातल्या पुरोहितशाहीची आणि त्याच्या जातीयवादाची जी पकड आज आमच्या भोवती बसलेली त्याचा जो फास आमच्या भोवती आहे त्या पुरोहितशाहीपासूनही आम्हाला स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून स्वातंत्र्य कोणापासून आणि स्वातंत्र्य कोणासाठी हे जे बाबासाहेबांचे तिखट प्रश्न होते, हेच बाबासाहेबांचं स्वातंत्र्य चळवळीतलं प्रचंड मोठं योगदान आहे असं मी मानतो. कारण त्या तिखट प्रश्नांच्या मधून गांधीजी आणि आंबेडकरांच्या मध्ये जो एक संवाद झालेला तो संवाद कधी वादविवादाच्या स्वरूपात झालेला आहे, परंतु वादविवादामधूनही तो संवाद पुढे सरकलेला आहे आणि त्याच्यातून दोघंही बदलले. गांधीजी आधी बदललेले हेही मला सांगितलं पाहिजे की गांधीजी आणि आंबेडकरांच्या संवादामधून गांधीजी आधी बदललेले, वेगळ्या अर्थानं चातुर्वर्ण्याचं समर्थन करणारे गांधीजी नंतरच्या काळामध्ये आंतरजातीय विवाह असेल तरच माझे आशीर्वाद मिळतील या भूमिकेपर्यंत जे आले त्याला कारण बाबासाहेबांचे तिखट प्रश्न हेच होते. आणि बाबासाहेबही बदलले, ते बाबासाहेब कसे बदलले त्याचंही उदाहरण नंतरच्या टप्प्यामध्ये येईल. त्यामुळं बाबासाहेबांचं हे योगदान प्रचंड आहे स्वातंत्र्य चळवळीमध्ये की त्याची गाडी योग्य ट्रॅकवर आणायची. आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांनी, महात्मा फुल्यांनी, शाहू महाराजांनी समतेच्या लढ्यासाठी पॅरलली जे काम केलेलं आहे त्याचंही प्रचंड योगदान या संविधानाच्या निर्मितीमध्ये आहे. म्हणजे जर उदाहरण द्यायचं झालं तर संविधानामध्ये जे 17वा अनुच्छेद आहे
जो 17वा अनुच्छेद आपल्याला असं सांगतो की कुठल्याही प्रकारचा अस्पृश्यतेचा जो व्यवहार आहे हा व्यवहार कायद्यानं गुन्हा मानला जाईल आणि अस्पृश्यता पाळणाऱ्याला शिक्षा होईल असा आशय सांगणारा जो 17वा अनुच्छेद आहे संविधानातला. तर हा आला याचं कारण संविधान सभेतले सदस्य अस्पृश्यतेच्या विरोधात होते हे तर खरंच आहे, परंतु ते तेवढंच कारण नाही आहे. इथून अगदी मला वाटतं 100 किलोमीटरवरती जे चौदार तळ आहे या चौदार तळ्यावरती संविधान लिखाणाची प्रक्रिया सुरू व्हायच्या आधी 20 एक वर्ष जवळपास जो लढा बाबासाहेबांनी उभा केला होता आणि तिथे जाऊन जो प्रश्न विचारला होता की हाडावासाची माझी माणसं म्हणजे गुरंढोरं सुद्धा ज्या तळ्याचं पाणी पितात त्या तळ्याचं पाणी माझ्या हाडावासाच्या माणसांना जो पिऊ देत नाही तो कुठला धर्म, हा असला कसला तुमचा धर्म. तर माझं अभ्यासक म्हणून स्पष्ट मत आहे की संविधानामध्ये जो 17वा अनुच्छेद आला अस्पृश्यतेचा निषेध करणारा ही लिहायची सुरुवात चौदार तळ्याच्या काठी सुरुवात झाली, तिथं सुरुवात झाली आणि मग नंतर ते किंवा जो 45वा अनुच्छेद आहे संविधानातला. आणि तुम्हाला सांगतो की संपूर्ण संविधानामध्ये हा एकमेव अनुच्छेद असा आहे की ज्याला लिहिलं गेलं त्या काळात 1950 साली की हे जे घडायला हवं हे 10 वर्षाच्या आत घडलं पाहिजे. फक्त एकमेव अनुच्छेद आहे. आपण आरक्षणाबद्दल चर्चा करतो, आरक्षणावरती अनेक वेळा लोक प्रश्न विचारतात की आरक्षणाला 10 वर्षाची मर्यादा घातली तर ती फक्त राजकीय आरक्षणाला आहे. नोकऱ्या आणि शिक्षणाच्या आरक्षणाला अशी कुठलीही मर्यादा संविधानात नाही. पण 45व्या अनुच्छेदामध्ये मात्र हे लिहिलं गेलं होतं की 0 ते 14 वयोगटातल्या मुला-मुलींना सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण मिळालं पाहिजे 10 वर्षाच्या आत. तो एकमेव अनुच्छेद असा आहे. याचं कारण ज्यांनी संविधान लिहिलं त्या सगळ्यांना याची पूर्ण जाणीव होती की या देशामधली जाती आधारित विषमता जर संपवायची असेल, या देशामधली गरीब आणि श्रीमंतांच्या मध्ये विषमता जर संपवायची असेल, या देशातली स्त्री आणि पुरुषांच्या मध्ये विषमता जर संपवायची असेल तर पहिल्यांदा काय घडलं पाहिजे तर शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत सर्वांना मिळालं पाहिजे. शिक्षणातली समान संधी आधी अस्तित्वात आली पाहिजे आणि शिक्षणातल्या समान संधीमधून बाकी सगळ्या विषमतांना सुरुंग लावण्याची प्रक्रिया पुढे गेली पाहिजे. म्हणून त्या 45व्या अनुच्छेदामध्ये 10 वर्षाच्या आत अशी निकट संविधान निर्मात्यांनी लिहिली. तर तेच अनुच्छेद जो आला त्याचीही पायाभरणी महात्मा फुल्यांनी हंटर कमिशनला जे निवेदन दिलं होतं तिथून झाली. आणि मग मध्ये अनेक जण आता त्या बाबतीत महात्मा फुले हेच आपल्या सगळ्यांच्यासाठी महत्त्वाचे. उद्या 2 दिवसानंतर 11 एप्रिलला महात्मा फुले यांचा 200वा जयंती दिवस आहे आणि 200वी जयंती वर्ष सुरू होईल 11 एप्रिलला. मला असं वाटतं की संविधानाच्या संदर्भामध्ये महात्मा फुल्यांचं हे योगदान की त्यांनी जे हंटर कमिशनला बहुजन समाजाच्या शिक्षणासाठीच्या मागण्या म्हणून दिलं होतं त्याचं एक मोठा प्रतिबिंब 45व्या अनुच्छेदामध्ये आलं असं मी मानतो. ज्या आरक्षणाचा अर्थ समजून घ्यायला आम्ही आज अत्यंत कमी पडलेलो आहोत, ज्या आरक्षणामधून शोषितांची एकजूट पुढे जाणं संविधान निर्मात्यांना अपेक्षित होतं, मात्र त्या शोषितांच्या मध्येच फाटाफूट घडवण्यासाठी ज्या आरक्षणाचा उपयोग केला जातोय ते जे 15व्या कलमाने अनुच्छेदाने शैक्षणिक आरक्षण आलं, 16व्या अनुच्छेदामुळे नोकऱ्यांच्या मधलं आरक्षण आलं, नंतर पुढे जे 340 आणि 300 आधीची 4 अनुच्छेद आहेत याच्यामुळं राजकीय आरक्षण आलं. मला असं वाटतं की या सगळ्याची सुरुवात सुद्धा 1902 साली शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये केली. ब्राह्मणेतर समाजाला सर्व प्रकारची समान संधी मिळावी म्हणून जे आरक्षण आणलं. त्यामुळे माझा मुद्दा असा आहे की एका बाजूला काँग्रेसच्या सगळ्या अधिवेशनांच्या मध्ये जे चर्चा झाल्या, ज्या मागण्या झाल्या, त्यातून इंग्रज सरकारबरोबर जे काही डेलिव्हरेशन झाले, जे काही संवाद झाला त्याचा संबंध संविधानाच्या निर्मितीशी आहे. आणि त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर असं म्हणून जे आपण एका चळवळीचं हे म्हणतो, ही जी सामाजिक समतेची चळवळ होती त्याच्यातल्या ज्या सामाजिक विषमतेला सोडून लावणाऱ्या मागण्या होत्या त्याचाही संबंध या संविधानातल्या वेगवेगळ्या अनुच्छेदाशी आहेच. आणि सर्वात महत्त्वाचा आज या ठिकाणी म्हणजे मला स्वतःला कळत RSS बद्दल आधी बोलायला आवडत नाही. म्हणजे मी असं मानणारा कार्यकर्ता आहे की RSS हे काय आमच्या अस्तित्वाचं कारण नाही, म्हणजे ते आहेत म्हणून आम्ही काम करतोय असं अजिबात नाही. आमचा आम्हाला स्वतंत्र अजेंडा आणि आमच्या समोर एका अशा आनंदी जगाचं स्वप्न आहे की ज्या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला
निसर्गानं दिलेलं जे बीज रूपातलं कौशल्य. मी जीवशास्त्राचं 2 वर्ष शिकवलेले कॉलेजेसमध्ये, 2च वर्ष शिकवल्यानंतर पूर्णवेळ कार्यकर्ता बनलो. पण माझं असं म्हणणं आहे की निसर्ग कोणत्याही जीवाला जेव्हा पाठवतो तेव्हा त्याला निसर्ग टाकाऊ म्हणून पाठवत नाही. निसर्ग बीज रूपामध्ये प्रत्येक जीवामध्ये काही खास कौशल्य देत असतो, काही खास हुनर देत असतो आणि समान संधीच्या द्वारे, विशेषतः शिक्षणातल्या समान संधीच्या द्वारे प्रत्येक व्यक्तीला आपल्यातलं ते हुनर फुलवता यावं, आपल्यातलं कौशल्य फुलवता यावं, जेणेकरून त्या मनुष्याचं मनुष्यत्व उमलून यावं. आणि असे मनुष्यत्व उमलून आलेले सगळा समाज आम्ही बघतोय की जिथे सर्व समाज आनंदी जगतोय. अशा आनंदी गावाचा रस्ता शोधणं हा आमचा एक स्वतंत्र अजेंडा आहे. त्यामुळे RSS हे आमच्या अस्तित्वाचं कारण नाही आहे. RSS असो अथवा नसो, आनंदी समाजाकडे वाटचाल करणं हे आम्हा समाजवाद्यांचं, गांधीवाद्यांचं, आंबेडकरवाद्यांचं एक स्वतंत्र स्वप्न आहे. पण तरी संविधानाचे संदर्भ आहेत म्हणून मी नाव घेतोय. मी लिहिलेलं आहे अनेक ठिकाणी त्यांच्या पुस्तकांच्या मध्ये, आणि ते वाक्य असं आहे की देयर इज नो इंडियन इसेन्स इन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन. हे वाक्य RSSच्या पुस्तकामध्ये की देयर इज नो इंडियन इसेन्स इन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन. म्हणजे भारताच्या संविधानामध्ये भारतीयत्व असं काही नाही. आणि मग ते बाकीचे आर्ग्युमेंट तुम्हाला माहितीच असते की सगळं उल्हार उसंवार केलेलं संविधान आहे, कॉपी पेस्ट केलेलं संविधान आहे, वेगवेगळ्या संविधानातल्या तरतुदी उचलून लिहिलेलं संविधान आहे. हे खरं नाही. एक तर असं आहे की मानवी मूल्य हा जो प्रकार आहे, हा प्रकार केवळ एका राष्ट्राच्या सीमेपुरता नसतो. मानवी मूल्य हा संपूर्ण जगाचा वारसा असतो. आणि त्याच्यामुळे मानवी मूल्यांना उचलून धरणारी कलम, अनुच्छेद जर काही संविधानामध्ये इतर असतील, ऑस्ट्रेलियाच्या संविधानामध्ये असतील, कॅनडाच्या संविधानामध्ये असतील, तर त्याचा संदर्भ भारताचं संविधान घेताना घेणं याच्यामध्ये काहीच चूक नाही. कारण मानवी मूल्य हा काही केवळ एका राष्ट्राचा विषय नसतो. त्यामुळे तसे काही आली असतील तर त्याच्यात वावगं काहीच नाही. पण एकूण संविधानाचा जर तुम्ही अभ्यास केला तर हे संविधान भारतातल्या सर्व चांगल्या परंपरा आणि भारतातल्या सर्व विषमतावादी परंपरा या सगळ्यांचा संदर्भ घेऊन लिहिलेलं संविधान. हे खास भारतातल्या मातीशी जुळणारं संविधान आहे. पण त्यांना असं वाटतंय की देयर इज नो इंडियन इसेन्स इन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन. पण मी तुम्हाला सांगतो की त्यांचं हे वाक्य बरोबर आहे की देयर इज नो इंडियन इसेन्स इन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन. हे वाक्य त्यांच्या जागेवरून बरोबर आहे. याचं कारण असं आहे की भारत इतिहासामध्ये एक जिन्सी आणि एक असा कधीच नव्हता ना. भारत एक जिन्सी आणि एक असा कधीच नव्हता. भारतामध्ये एकलव्य होता आणि द्रोणाचार्य पण होता. भारतामध्ये सावित्रीबाई पण होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या अंगावरती शेणगोटे फेकणारे पुरोहित पण होते. बरोबर. त्यामुळं तुम्ही भारत कोणाच्या नजरेतून बघता याच्यावरती बऱ्याच गोष्टी ठरतात. तुम्ही जर भारत द्रोणाचार्याच्या नजरेतून बघत असाल तर देयर इज नो इंडियन इसेन्स इन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन. हे वाक्य बरोबर आहे. पण जर तुम्ही भारत एकलव्याच्या नजरेतून बघत असाल तर एकलव्याच्या शिक्षणाच्या जी अर्ज होती, जी शिक्षणाची निकड होती एकलव्याच्या मनामध्ये, की मी जरी भिल्ल समाजामध्ये जन्माला आलेलो असलो तरी माझ्यामध्ये हुनर आहे आणि मला उत्कृष्ट धनुर्धर व्हायचं आहे, ही जी त्याची आतली आकांक्षा होती त्या आकांक्षेला प्रतिसाद देणारं भारतीय संविधान. लक्षात. किंवा सावित्रीबाई ज्या एका उद्दिष्टासाठी तळमळ करत होत्या, शेणगोटे खात होत्या की या देशातली जी आधी आबादी आहे त्या आधी आबादीमध्ये सुद्धा अनेक हुनर आहेत, अनेक कौशल्य आहेत आणि तू संपूर्ण अर्ध्या लोकसंख्येला शिक्षणाचा अधिकार नाकारून भारत हा कधीच पुढे जाऊ शकत नाही. ही जी काही सावित्रीबाईंचं स्वप्न होतं त्या सावित्रीबाईंच्या स्वप्नाला संपूर्ण बळ देणारं भारताचं संविधान. त्यामुळे तुम्ही कोणाच्या नजरेनं भारत बघता याच्यावरती बरेच गोष्टी ठरतात. द्रोणाचार्यांच्या नजरेतून भारत बघणाऱ्या लोकांना, सावित्रीबाईंच्या अंगावर शेणगोटे फेकणाऱ्या पुरोहितांच्या नजरेतून भारताकडे बघणाऱ्या लोकांना देयर इज नो इंडियन इसेन्स इन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन असं वाटणं स्वाभाविक. पण या देशामध्ये करुणेचा आणि समतेचा संदेश देणारे लोक युद्ध असतील किंवा सर्व धर्मातल्या कर्मकांडावरती कठोर प्रहार करणारे संत कबीर असतील किंवा 12व्या शतकामध्ये आंतरजातीय विवाहाचं समर्थन करून आपली सगळी सत्ता एका अर्थानं सोडून देण्याला सुद्धा समृद्धी दर्शवणारे आमचे
लिंगायत समाजाचे बसवण्णा असतील किंवा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणून समतेचा पुकारा करणारे संत तुकाराम असतील किंवा आपल्या विषमतेच्या संदर्भामध्ये अगदी ज्याला देव मानतोय अशा विठोबाला सुद्धा कठोर प्रश्न विचारणारे आमचे संत सोयराबाई आणि संत मुखामेळा असतील. यांचा जो वारसा आहे समतेचा, विवेकाचा आणि समंजसपणाचा, गौतम बुद्धांचा, संत कबीरांचा, बसवण्णांचा, तुकारामांचा, सोयराबाईचा, जनाबाईचा, हा जो सगळा समंजसपणाचा विवेकाचा वारसा आहे, या विवेकाच्या वारशाला पुढे घेऊन जाणार भारताचं संविधान आहे. त्यामुळे देयर इज नो इंडियन इसेन्स इन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन या वाक्याकडे तुमचा भारत कोणता याच्या आधारे उत्तर देत आहे. तुमचा भारत कोणता? आमचा भारत गौतम बुद्धांचा आहे, बसवण्णांचा आहे, कबीरांचा आहे, सोयराबाईंचा आणि त्यांची स्वप्न पुढे घेऊन जाणार हे भारताचं संविधान आहे. म्हणून माझा मुद्दा असा होता की काँग्रेसची सगळे राजकीय ठराव, फुले शाहू आंबेडकर चळवळीतून झालेल्या सामाजिक समतेच्या लढाया आणि भारतामधल्या विवेकी सांस्कृतिक परंपरेचा संपूर्ण इतिहास, या सगळ्याचा वारसा या भारतीय संविधानाच्या पाठीशी आहे. त्यातून हे संविधान आलेलं आहे. आणि मी जिथे म्हणालो होतो की संविधान लिहिणं ही अकॅडमिक प्रक्रिया नाही, केवळ काही तज्ञ जमून त्यांनी लिहावं त्याला एक वारसा असतो आणि हा वारसा आज आपल्याला पुढे घेऊन जात असताना हे संविधान असंच टिकेल का त्याची तोडमोड होईल. पण एक लक्षात घ्या की मी व्यक्तिशः हे संविधान असंच टिकावं या मताचा नाही, कारण मग ही अपरिवर्तनीय भूमिका झाली. हे असंच टिकावं. या संविधानामध्ये सुद्धा काही बदलांची निश्चितपणे गरज आहे, काही दुरुस्त्यांची निश्चितपणे गरज आहे. पुढे मी बोलेल तेव्हा ते जरूर येईल की जे आज भारतीय जनता पक्षानं जे वातावरण निर्माण केलेलं, या वातावरणामध्ये सर्वात वाईट जर काही घडत असेल तर ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे इतर आर्ग्युमेंट्स होत राहतात सगळे, भाजप विरोधात होत राहतील, पण सगळ्यात वाईट जर काय घडत असेल की ही बाजू किंवा ही बाजू, ही जी फॅसिस्टांची प्रवृत्ती असते की ही बाजू किंवा ही बाजू, तुम्ही एक तर आमच्या बाजूचे आहात आणि तुम्ही आमच्या बाजूचे नसाल तर याचा अर्थ तुम्ही शत्रू आहात. या भूमिकेकडे सगळा डिस्कोर्स घेऊन जाण्याचे दुष्परिणाम असे असतात की याच्यामुळे संपूर्ण चिकित्सा थांबते. आज मुसलमानांच्या संदर्भामध्ये अविश्वासाचं वातावरण, संशयाचं वातावरण निर्माण करून भारतीय जनता पक्ष जर खरोखर काय साध्य करत असेल तर मुस्लिम समाजामधल्या धर्मचिकित्सेचा जो प्रवाह आहे तो आहे, तो बऱ्यापैकी आहे. मुस्लिम समाजामध्ये धर्मचिकित्सेचा बऱ्यापैकी प्रवाह आहे, परंतु मुस्लिम समाजाला सतत दबावाखाली ठेवून जो काही मुस्लिमांच्या मधल्या धर्मचिकित्सेचा प्रवाह आहे तो बंद पाडला जातोय भाजप. अन्यथा आपण समाजवादी म्हणून आपल्यापैकी किती लोकांना हे माहिती आहे की मुस्लिम संतशोधक मंडळ नावाची संघटना जी मुस्लिमांच्या मधल्या धर्मचिकित्सेला एक बळ देण्याचं काम करते, ही समाजवाद्यांनी स्थापन केलेली संघटना आहे. ही साधना साप्ताहिकाच्या कार्यालयात स्थापन झालेली संघटना आहे. ज्या संघटनेच्या पाठीशी सुरुवातीच्या काळात बाबा आढाव आणि भाई वैद्यांच्या सारखे समाजवादी उभे राहिले म्हणून ती धर्मचिकित्सा सुरू झाली आणि मुस्लिमांच्या मधल्या या धर्मचिकित्सेचा प्रवाह अधिक बळकट होणं गरजेचं आहे असं समाजवादी म्हणून माझं म्हणणं आहे. त्याच्यामधल्या अनेक तपशिलातल्या चर्चा मुस्लिम समाजासमोर करण्याची गरज आहे, परंतु भारतीय जनता पक्षानं ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण केलंय त्याच्यामुळे मुस्लिमांच्या मधल्या धर्मचिकित्सेचा प्रवाह रोखला जातोय. तसंच संविधानाच्या वरती गेले 11 वर्ष काम करणारा जो आमचा सगळा चमू आहे, ज्याच्यातून जवळपास 100 तरुण आज संविधानाबद्दल बोलणारे तयार झाले, ही फार मोठी अचिव्हमेंट मी तुम्हाला सांगतो की मी मगाशी म्हणालो की माझं पुस्तक 50,000 प्रति विकल्या गेल्या, ही एक वेगळी फिजिकल अचिव्हमेंट आहे. परंतु त्या सगळ्या 11 वर्षाच्या काळात जवळजवळ 100 तरुण आज तयार झालेले की जे कुठल्याही शाळा कॉलेजमध्ये 45 मिनिटं संविधानावरती सहज संवाद साधून येतात आणि मी तरी बोलणारा माणूस आहे, पण त्या 100 जणांमध्ये अनेक सांस्कृतिक अंगानं संविधान घेऊन जाणारे लोक, भारूड संविधानावरचं भारूड करणारे लोक आहेत, संविधानाचे अभंग मानणारे लोक आहेत. आम्ही जे आहोत गेले 11 वर्ष काम करतोय, आमचं हे म्हणणं नाहीये की संविधान आहे असंच अपरिवर्तनीय. संविधान हा काही धर्मग्रंथ नाहीये. हे विधान तर बाबासाहेबांनी केलेलं आहे संविधान सभेमध्ये आणि ते कुठल्या संदर्भात केले की जे संविधान दुरुस्तीचं कलम आहे 368 त्या 368व्या कलमाच्या अनुषंगाने बाबासाहेब म्हणाले संविधान सभेत
कारण त्यावेळेला काही लोक असं म्हणाले होते की आणखी जरा 5-6 महिने चर्चा करूया, आणखी 5-6 महिने चर्चा करून जरा नीट परत वाचन करूया आणि एक फुलप्रूफ संविधान लिहूया की जे कधीच त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याची गरज पडणार नाही. त्याच्यावर बाबासाहेब असं म्हणाले की अरे कधीच दुरुस्ती करावी लागणार नाही. असं म्हणायला हा काय धर्मग्रंथ आहे काय? या धर्मग्रंथांच्या बाबतीमध्ये जी मान्यता आहे त्या धर्मातल्या लोकांची की आमचा धर्मग्रंथ जो आहे तो माणसानं लिहिलेला नाहीये, तो वरून आलेला आहे डायरेक्ट. आणि तो वरून आलेला असल्यामुळे त्याला हात लावता येत नाही. ही सगळ्या धर्माच्या अनुयायांची मान्यता आहे, श्रद्धा आहे, विश्वास आहे. तर अशा पद्धतीचा विश्वास बाळगायला हा धर्मग्रंथ नाहीये. बाबासाहेबांचं वाक्य त्यावेळेचं संविधान सभेमध्ये की काळ बदलतो तशा नवीन पिढ्या येतात आणि नव्या पिढीच्या आकांक्षा वेगळ्या असतात. त्यामुळे या संविधानामध्ये कधीच दुरुस्ती होणार नाही अशी भूमिका जर आपण घेतली तर आपल्याच देशातल्या ज्या 3री, 4थी, 5वी पिढी असेल त्या 5व्या पिढीतल्या तरुणाईच्या आकांक्षावरती केलेलं ते आक्रमण असेल. 5व्या पिढीच्या तरुणांच्या आकांक्षावरती, स्वप्नावरती केलेलं आक्रमण असेल. त्यामुळे या संविधानाला गरजेनुरूप दुरुस्त्या करण्याची तरतूद त्याच्यात असली पाहिजे. आणखी 368व्या अनुच्छेदानं आली. त्याचा तपशील मी काय तुम्हाला सांगणार नाही. पण माझा मुद्दा काय की ज्या पद्धतीचे हल्ले संविधानावरती होत आहेत आज, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा आंध्र प्रदेश मधला तेलंगणा मधला एक भाजपचा नेता भिवंडीमध्ये येऊन भाषण करतो की तुम्ही जर 400 म्हणजे अबकी बार 400 पार घोषणा होती ना 2024 ला, तर अबकी बार 400 पार याला जर तुम्ही समर्थन दिलं असतं तर आतापर्यंत हिंदू राष्ट्र बनलं असतं. हे भिवंडीवरचं भाषण आहे. त्याच्यामुळे अशा अनेक रंगाने जे संविधानावरती हल्ले होत आहेत, तर माझ्यासारख्या 11 वर्ष संविधानावरती काम करणाऱ्या संविधान अभ्यासकाची एक मोठी अडचण ही आहे की हे संविधान आज कुठलं अपुरं पडतंय आणि त्याचं हे अपुरेपण कसं संपवता येईल या पद्धतीचा सुद्धा एक डिस्कोर्स समाजामध्ये घडणं गरजेचं आहे. परंतु तो घडत नाही. याचं कारण असं आहे की समोरून आहे हेच संविधान तोडायची जी काय आंदोलन सुरू आहे किंवा त्याचे जे काही अभियान सुरू आहे, त्यामुळे मग स्वाभाविक सगळे संविधानाचे अभ्यास सुद्धा म्हणजे आहे त्याला धरून बसतो. असं घडतंय. मी जे सांगतोय ना की हे मी वेगळं बोलतोय की भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या डिस्कोर्समुळे इथं संविधानाची चिकित्सा थांबली आहे. मुस्लिमांच्या मधली धर्मचिकित्सा थांबली आहे. आणि त्याचबरोबर गांधीजींच्या भूमिकांना नव्या काळाशी सुसंगत कसं बनवता येईल ही गांधीजींची चिकित्सा सुद्धा थांबली. जे समोरून जर गांधी जयंतीला गांधीजींचा पुतळा बनवून त्याच्यावर गोळी घालणारे लोक जर समोर येणार असतील, गांधी स्मृती दिन आला किंवा गांधी जयंती आली की हमखास नथुराम गोडसेच्या उदात्तीकरणाच्या प्रक्रिया जर सुरू होत असतील, तर मग गांधीजींना काल सुसंगत कसं बनवायचं ही प्रक्रिया थांबते. लक्षात घ्या. आणि भारतीय जनता पक्षाला हेच करायचं म्हणजे मुस्लिम समाज विवेकी बनावा, मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा, मुस्लिम समाजानं धर्माचा चिकित्सकपणे विचार करावा. हे नकोच आहे त्यांना. वरकरणी ते जर हे म्हणत असले तर हे प्रत्यक्षात त्यांना नकोय. कारण त्यांच्या संपूर्ण राजकारणाचा एक अजेंडाच त्याच्यातून सुटून जातो ना. त्यांना फक्त लक्ष करायचंय मुस्लिम समाज. हे आम्हाला हवंय समाजवादी म्हणून, हे आम्हाला हवंय की मुस्लिमांच्या मधल्या धर्मचिकित्सेचा प्रवाह अधिक मजबूत होण्याची गरज आहे. आणि हे मुस्लिम समाजामधल्या सुद्धा अनेक कार्यकर्त्यांना हवं की आज आपल्या सोबत आहे. म्हणजे आपण सोबत आहोत, ते आपल्या सोबत आहेत म्हणणं सुद्धा चूक. आम्ही त्यांच्या सोबत आहोत. मुस्लिमांच्या मधल्याही अनेक संघटनांना आज धर्माचा विवेकी अंगाने विचार करण्याची निकड जाणवते. पण जेव्हा समोरचा एक शत्रू मुस्लिम समाजाला कायम द्वेष भावनेनं, संशयाच्या, अविश्वासाच्या वातावरणामध्ये ठेवत असेल, तर स्वाभाविकपणे मुस्लिम समाजामध्ये एकमेकाला धरून राहण्याची आणि जे आहे तेच आपलं ठेवून पुढे जाऊ ही प्रवृत्ती वाढते. माझा हा मुद्दा तुम्ही नीट लक्षात घ्या की काय घडतंय याच्यामध्ये. त्यामुळे भारतीय संविधान जे आहे याच्यामध्ये कालसुसंगत अशा दुरुस्त्या झालेल्या आहेत आणि होऊ शकतात. त्याच्यातली एक दुरुस्ती तर आम्ही मागितलेली. 5 एक वर्षापूर्वी आम्ही सुराज्य सेना नावाची एक तरुणांची संघटना स्थापन केलेली आहे. आणि या सुराज्य सेना या संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये 12 शहरांच्या मध्ये आम्ही सुशिक्षित बेरोजगार परिषदा घेतल्या. आणि या सुशिक्षित बेरोजगार परिषदांच्या मध्ये आमची मुख्य मागणी ही होती की रोजगाराच्या संदर्भामध्ये
संविधान लिहिताना बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं आणि जे संविधानात आलं नाही, ती बाबासाहेबांची इच्छा आज पूर्ण करा. माझं वाक्य तुम्ही नीट ऐकलं असेल की संविधान लिहिताना रोजगाराच्या संदर्भात बाबासाहेबांची जी इच्छा होती, जी संविधानात आली नाही, ही बाबासाहेबांची इच्छा पूर्ण करणारी घटना दुरुस्ती करा, ही मागणी आम्ही केली. लक्षात घ्या. पण याच्यातून तुमच्या लक्षात आलं का की संविधान दिन असो किंवा उद्या आपल्या बाबासाहेबांची जयंती असो 14 तारखेची, आमच्या बाबासाहेबांचं संविधान आणि त्याला हात लावू देणार नाही अशी विधानं करणारे जे लोक आहेत, आमच्या बाबासाहेबांचं संविधान त्याला हात लावू देणार नाही, हे जे ना आमच्या बाबासाहेबांचं, बाबासाहेब आमचे, याच्यात बाबासाहेब छोटे होतात किंवा बाबासाहेब तसे नाहीये. बाबासाहेब कोणी एकाचे नाहीच. माझं एक स्वतंत्र व्याख्यान आहे त्याच्यावरती, बाबासाहेब सर्वांचे. आणि बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये दलितेतर समाजावरती बाबासाहेबांचे काय उपकार आहेत, दलितेतर समाजासाठी बाबासाहेबांनी काय केले, बाबासाहेब सर्वांचे, अशी मी अनेक वेळा भाषणं दिलेली आहेत. पण आपल्या हे लक्षात येत नाही की जे संविधान आलं 26 जानेवारी 1950ला, हे संविधान सगळंच्या सगळं बाबासाहेबांच्या इच्छेप्रमाणे आलेलं नाही. बाबासाहेबांना काही आपल्या आग्रही मागण्या सुद्धा संविधान लिहिताना बाजूला ठेवाव्या लागलेल्या आहेत. बहुमताच्या निर्णयासोबत बाबासाहेबांना जावं लागलेलं आहे. हा एवढा चिकित्सक अभ्यास सुद्धा संविधानाचा करणं गरजेचं आहे, परंतु तो होत नाही. कारण समोर संविधान विरोधी शक्ती हे आहे, हेच संविधान तोडायला निघालेलं असल्यामुळं ही चिकित्सा पुढे जात नाही. लक्षात घ्या. पण या संविधानानं 26 जानेवारी 1950 रोजी नेमका कोणता बदल घडवला आपल्या समाज व्यवस्थेत? माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं असं आहे की भारतीय संविधानानं एक निशब्द अशी क्रांती या समाजामध्ये घडवली. क्रांतीचा राज्यशास्त्रातला जो अर्थ आहे मला कळलेला तो असा आहे की जेव्हा मुठभर लोकांनाच विशेष अधिकार असतात आणि बहुसंख्य लोकांना माणूस म्हणून जगण्याचे साधे साधे अधिकार सुद्धा नसतात, मुठभर लोकांना विशेष अधिकार असणं आणि बहुसंख्य लोकांना साधे साधे जगण्याचे अधिकार नसणं, याच्यातून जी असंतोषाची परिस्थिती निर्माण होते, त्याच्यातून क्रांती आकाराला येते. आणि क्रांतीनंतर मुठभर लोकांचे विशेष अधिकार निरस्त केले जातात आणि सर्वांना समान अधिकार देण्याची भूमिका घेतली जाते. ही जर क्रांती, हा जर क्रांतीचा अर्थ असेल तर भारतीय संविधानानं क्रांती घडवलेली आहे असं माझं मत. मी 3-4 उदाहरणं त्या बाबतीसाठी मी तुम्हाला देऊ इच्छितो की आधी मुठभर लोकांना विशेष अधिकार, बहुसंख्य लोकांना काहीच अधिकार नाही, आणि नंतर मुठभर लोकांचे विशेष अधिकार निरस्त केले गेले, काढून घेतले गेले आणि समान अधिकार दिले गेले. अशी 3-4 उदाहरणं मी तुम्हाला देऊ इच्छितो. संविधान अस्तित्वात येण्याच्या आधी ब्रिटिशांची राजवट असतानाच्या काळात सुद्धा या देशामध्ये निवडणुका होत होत्या. फक्त निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना फार अधिकार नव्हते. बरेच जे बहुसंख्य अधिकार हे इंग्रज अधिकाऱ्यांच्याकडे असायचे. निवडून आलेल्या लोकांना फार सूचना करण्याचे अधिकार असायचे. त्याचे टप्पे आहेत अनेक. जो 1935चा ब्रिटिश इंडिया ऍक्ट जो आहे त्याचे अनेक टप्पे आहेत इतिहासात, ते कधीतरी तुम्ही जरूर समजून घ्या. परंतु निवडणुका होत होत्या. तर शेवटची जी निवडणूक झाली होती पारतंत्र्याच्या काळातली, ती 1946 साली झाली. आणि 1946 साली जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये त्यावेळेला मतदानाचं वय 21 होतं. तर 21 वर्ष पूर्ण झालेले जे भारतीय होते 46 साली, त्यातल्या फक्त 22% लोकांना मताचा अधिकार. फक्त 22% लोकांना मताचा अधिकार. मताचा अधिकार याचा अर्थ काय? संविधानानं जे आपल्याला अनेक अधिकार दिले, याच्यातला सर्वात महत्वाचा आणि सर्वात क्रांतिकारी असा जो अधिकार आहे तो हा मताचा अधिकार. म्हणजे जे सरकार जनतेच्या सुखदुःखाला बांधील राहत नाही, जे सरकार जनतेच्या आकांक्षा पूर्ण करू शकत नाही, असं सरकार बदलण्याचा अधिकार, दर 5 वर्षांनी सरकार बदलण्याचा अधिकार, हा मताचा अधिकार 46 सालच्या निवडणुकामध्ये फक्त 22% लोकांना. आता हे 22% लोक निवडले कसे होते? तर त्या काळामध्ये ज्यांच्या जवळ प्रॉपर्टी आहे आणि जे सरकारला टॅक्स भरतात
अशा 22% लोकांना मताचा अधिकार होता. याचा दुसरा अर्थ काय की या देशामध्ये त्या काळी 78% लोक असे होते की ज्यांच्याजवळ प्रॉपर्टी नव्हती आणि जे सरकारला टॅक्स भरत नव्हते. अशा 78% लोकांना मताचा अधिकार नव्हता. लक्षात घ्या. संविधान लिहायला घेतल्यानंतर संविधान सभेमध्ये अनेक मुद्द्यावरती मतभेद झालेले त्या सदस्यांचे, पण ज्या एका गोष्टीवरती सर्वांचं एकमत होतं तो मुद्दा होता ॲडल्ट फ्रँचायझी, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार. हे या देशामध्ये जन्माला आलेला माणूस तो घरात बंगल्यात जन्माला आलेला असो अथवा झोपडीत जन्माला आलेला असो, तो ब्राह्मण समाजात जन्माला आलेला असो अथवा दलित समाजात जन्माला आलेला असो, तो स्त्री म्हणून जन्माला आलेला असो अथवा पुरुष म्हणून जन्माला आलेला असो, किंवा गरीब असो किंवा श्रीमंत असो, ज्यानं 21 वर्ष पूर्ण केलेले त्या प्रत्येकाला मताचा अधिकार असेल. ही भूमिका क्रांतिकारी भूमिका लक्षात, ही साधी भूमिका नाही. आज 76-77 वर्ष झालेले असताना संविधानाचे अनेक अधिकार आपण उपभोगत असताना त्यातल्या अनेक महत्वाच्या गोष्टीचं महत्व आपल्याला जाणवत नाही. ही जातीचा धर्माचा स्त्री असो की पुरुष असो, गरीब श्रीमंत असो, गावातला शहरातला कुठलाही विचार न करता 21 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीला मताचा अधिकार असणं ही एक क्रांतिकारक अशी प्रक्रिया आहे. तो दिला गेला संविधानाने. लक्षात. याच्यामध्ये अनेक महिला दिसतात इथं कार्यकर्त्या. आपण कधीतरी या देशातल्या महिलांना हे जाऊन सांगण्याची गरज आहे की बाबासाहेबांचे तुमच्यावरती काय उपकार आहेत. जे बाबासाहेबांना दलितांचा नेता या छोट्या इमेज मध्ये बंदिस्त केलंय, पण खरं म्हणजे बाबासाहेबांच्या सगळ्या चळवळीचा मागण्यांचा प्रचार केला. तर जेव्हा जेव्हा शक्य होईल त्या वेळेला बाबासाहेबांनी संपूर्ण मानव जातीचा विचार केला. म्हणजे हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावरती जे बाबासाहेब कायदे मंत्री पदाचा राजीनामा देतात, ते हिंदू कोड बिल काय होतं हे आपण कधीतरी ब्राह्मण महिलांना समजून सांगितलंय का? मराठा समाजातल्या महिलांना समजून सांगितलंय का? मारवाडी समाजातल्या महिलांना समजून सांगितलंय का की अरे बाबासाहेबांनी तुमच्यासाठी राजीनामा दिलाय मंत्रिपदाचा. हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून जी मागणी बाबासाहेब करत होते की बाईचं लग्नाच्या आधीचं अस्तित्व आणि सन्मान, बाईचं लग्न होत असतानाच अस्तित्व आणि सन्मान, आणि दुर्दैवानं जर बाईचं लग्न तोडावं लागलं, घटस्फोट घ्यावा लागला, तर नंतरचं बाईचं अस्तित्व आणि सन्मान सुरक्षित राखला पाहिजे. म्हणजे हिंदू कोड बिल की बाईचं लग्नाच्या आधी, लग्न होत असतानाच्या प्रक्रियेमध्ये आणि लग्न तोडावं लागलं तरी बाईचं माणूस म्हणून अस्तित्व आणि सन्मान शिल्लक राहायला पाहिजे. ही मागणी म्हणजे हिंदू कोड बिल. आणि या मागणीसाठी बाबासाहेबांनी आपल्या कायदे मंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे. लक्षात घ्या. 1942 ते 1946 या काळामध्ये बाबासाहेब गव्हर्नन्स काउन्सिल मध्ये मजूर मंत्री होते. त्याला मंत्री म्हणता येईल. गव्हर्नन्स काउन्सिल पारतंत्र्याचा काळ होता, पण गव्हर्नरचं राज्य होतं, ब्रिटिश गव्हर्नरचं. आणि त्याला जे मदत करायला माणसं असायची त्याच्यामध्ये बाबासाहेब मजूर खात्याचे मंत्री होते. तर बाबासाहेबांनी त्या 4 वर्षामध्ये या देशातल्या कामगारांचे सगळे न्याय हक्क देण्यासाठीच्या ज्या भूमिका घेतलेल्या आहेत त्याचा सुद्धा या देशातल्या कामगार चळवळीने कधीतरी अभ्यास करायची गरज आहे. त्या 4 वर्षामध्ये आज जे कामगार चळवळीचे अनेक हक्क आणि अधिकार भाजपच्या सरकारच्या काळामध्ये ज्या 4 कामगार संहिता आलेल्या आहेत, म्हणजे 46 कामगार कायदे 4 संहितामध्ये बसून जे बदल झालेले आहेत, ज्याच्यामधून अनेक महत्वाचे कामगारांचे अधिकार आज हिरावून घेतले गेलेले त्या संहितांच्यामुळे, त्या अनेक महत्वाच्या अधिकारांची पायाभरणी बाबासाहेबांनी 1942 ते 1946 या 4 वर्षामध्ये केलेली आहे गव्हर्नन्स काउन्सिल मध्ये मजूर मंत्री म्हणून. याच्याही तपशिलात मी आज जाणार नाही, परंतु त्यातला एक मुद्दा सांगेल की बाळंतपणाची रजा हा मुद्दा त्या काळात आलेला. बाईला बाळंतपणाची रजा मिळाली पाहिजे हा मुद्दा त्या 1942 ते 1946 या काळात आलाय. तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की 1942 ते 1946 ह्या कालखंडामध्ये बाबासाहेब ज्या जातीत जन्माला आलेले होते त्या जातीचे पुरुष सुद्धा शिकलेले नव्हते. महिला शिकलेल्या असण्याची शक्यता नव्हती. त्या महिला कुठेतरी नोकरी करत असण्याची शक्यता नव्हती.
असं असताना बाबासाहेबांनी या देशामध्ये बाईला मालकपणाची रजा मिळाली पाहिजे ही भूमिका घेणं, याचा अर्थ हा माणूस फक्त मानवीय दृष्टिकोनातून विचार करणारा माणूस होता. एक स्पष्ट आहे की अस्पृश्यतेमुळे या देशातल्या पूर्वाश्रमीच्या अस्पृश्यांना जे अतिशय हीन जगणं जगावं लागत होतं, माणुसकीहीन जगावं लागत होतं, त्या परिस्थितीमध्ये अस्पृश्यांना सन्मानानं माणूस म्हणून जगण्याचे अधिकार मिळाले पाहिजे ही एक मोठी लढाई होती. आणि ती लढाई बाबासाहेबांच्या खांद्यावर होती. बाबासाहेबांची होती जबाबदारी होती. त्या जबाबदारीला बाबासाहेबांनी न्याय दिला. पण याचा अर्थ ते केवळ अस्पृश्यांच्या लढाईमध्ये अडकून पडले हे खरं नाही. मला आणखी पुढे जायचंय, पण तरी एक तपशील तुम्हाला सांगावंसं वाटतं. बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जो पहिला राजकीय पक्ष स्थापन केलाय, त्या राजकीय पक्षाचं नाव काय? स्वतंत्र मजूर पक्ष. स्वतंत्र मजूर पक्ष असं नाव आहे त्यांच्या पहिल्या पक्षाचं. आणि मग त्या पक्षाच्या निमित्तानं मनमाडला जी सभा झालेली आहे स्वतंत्र मजूर पक्षाच्या स्थापनेच्या निमित्तानं, त्या मनमाडच्या सभेमध्ये बाबासाहेब स्वतंत्र मजूर पक्षाचं उद्दिष्ट म्हणून असं सांगतात की जे जे राबणारे हात आहेत त्या राबणाऱ्या हातांना न्याय मिळाला पाहिजे. जातीचं नाव नाहीये, जातीचं नाव नाहीये, राबणाऱ्या हातांना न्याय मिळाला पाहिजे. बाबासाहेबांची इच्छा स्वतंत्र मजूर पक्षाच्या माध्यमातून या देशातल्या सगळ्या कष्टकऱ्यांचं राजकारण पुढे घेऊन जाण्याची होती. पण दुर्दैवानं स्वातंत्र्य चळवळीच्या चर्चा जसजशा पुढे जात राहिल्या आणि मग जे शेवटचं कमिशन आलं स्वातंत्र्याच्या संदर्भातल्या चर्चेला पुढे घेऊन जाणार, त्यांनी जेव्हा जातीच्या आधारावरती सत्तेच्या वाटपाची भूमिका घेतली त्यावेळेला बाबासाहेबांना, आणि अर्थात समोरून काँग्रेसचा दबाव होता, बाबासाहेबांना हा प्रश्न विचारला गेला इंग्रजांच्या बरोबरच्या चर्चेमध्ये की तुम्ही अस्पृश्यांची बाजू कशी काय मांडू शकता? तुम्ही स्वतंत्र मजूर पक्षाचे प्रतिनिधी आहात, तुम्ही स्वतंत्र मजूर पक्षाचे प्रतिनिधी आहात, तुम्ही अस्पृश्यांची बाजू कशी काय मांडू शकता? आणि ऑफकोर्स गांधीजींचा दबाव होता की गांधीजी असं म्हणायचे तुम्ही सुद्धा या देशातला दलितांचा प्रतिनिधी आहे. बाबासाहेबांना या काळातल्या दबावातून स्वतंत्र मजूर पक्ष विसर्जित करून शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन हा नवा पक्ष स्थापन करावा लागलेला आहे. हे का घडलं अभ्यासाचा विषय आहे, पण बाबासाहेबांना स्वतंत्र मजूर पक्षाचं राजकारण करायचं. आणि मग स्वतंत्र भारतामध्ये नंतर बाबासाहेबांच्या मृत्यूच्या आधी 2 वर्ष पुन्हा बाबासाहेबांनी शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन विसर्जित करून रिपब्लिकन पक्षाची जी संकल्पना मांडली, ज्याच्यासाठी ते एस एन जोशींच्या बरोबर पण बोलले होते, राममनोहर रोहींच्या बरोबर पण बोलले होते की एक असा रिपब्लिकन पक्ष जो सगळ्या जाती धर्मातल्या शोषितांचा विचार करेल, सगळ्या जाती धर्मातल्या कष्टकऱ्यांचा विचार करेल. पण दुर्दैवानं तो पक्ष त्यांच्या हयातीत स्थापन झाला नाही आणि नंतर जो झाला तो आपल्या उद्दिष्टापासून भरकटला. पण माझा मुद्दा असा आहे की बाबासाहेबांचा हा अभ्यास दलितेतर समाजातले लोक कधी करणार आहेत की नाही, की बाबासाहेब काय करू पाहत होते, बाबासाहेब कुठलं राजकारण पुढे येऊन पाहत होते, आणि तेच संविधान लिहिताना आलेले आहे. आता आपण परत संविधानाकडे येऊया की संविधान लिहिताना तो बाबासाहेबांचा दृष्टिकोन पुन्हा व्यापक झालेला आहे. हे बाबासाहेब संविधान सभेत बोलले, एका भाषणात संविधान सभेत ते असं म्हणाले की संविधान सभेची निवडणूक लढवताना माझ्या नजरेसमोर फक्त एवढंच होतं की संविधान बनणार आहे तर पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य समाजाचे काही अधिकार सुरक्षित व्हावे. ते का होतं त्याची पार्श्वभूमी पण सांगितली, कारण इंग्रज सरकारने त्यांना लिमिटेड करून टाकलं होतं आणि म्हणून ते शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या वतीने बोलत होते. पण तरी सुद्धा इथं जे कोणी अभ्यासक असतील त्या अभ्यासकांना मी एक काम देतो की आपण संविधान सभेत जाऊ शकू की नाही, नीट ऐका माझं सगळं, आपण संविधान सभेत जाऊ शकू की नाही अशी शंका ज्या वेळेला बाबासाहेबांच्या मनात होती, त्या काळामध्ये त्यांनी आपल्या पक्षाच्या वतीनं शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या वतीनं संविधान सभेला देण्यासाठी एक निवेदन तयार केलं. कारण त्यांना खात्री नव्हती की आपण संविधान सभेत जाऊ की नाही. ते निवेदन वाचा, ते आज बाजारामध्ये स्टेट्स अँड मायनॉरिटीज या नावानं उपलब्ध आहे. ही शेड्यूल्ड कास्ट फेडरेशननं संविधान सभेला देण्यासाठी बनवलेलं निवेदन की उद्याचं संविधान कसं असावं, स्टेट्स अँड मायनॉरिटीज नावाचं ते पुस्तक वाचा.
आज जे हे बोंबा मारतात ना अनेक वेळेला की बाबासाहेबांचे संविधान जे आहे त्याच्यामध्ये प्रास्ताविकेत समाजवाद शब्द नव्हता आणि इंदिरा गांधींनी समाजवाद शब्द उसळला आणि बाबासाहेबांच्या संविधानाची तोडमोड केली. यांना बाबासाहेबांच्या बद्दल इतकं प्रेम आहे, जर यांना इतकं प्रेम असेल ना तर त्यांनी बाबासाहेबांनी त्यावेळेला जे दिलेलं निवेदन आहे स्टेट्स अँड मायनॉरिटीज हे वाचावं आणि त्याप्रमाणे करावं. त्या निवेदनामध्ये बाबासाहेबांनी असं लिहिलंय की या देशातली शेती आणि उद्योग तर राष्ट्रीयकरण करा, शेती आणि उद्योग सरकारच्या मालकीचे करा आणि ज्यांनी आधी उद्योग उभे केले त्यांना डिव्हिडंड द्या आणि त्यांची किंमत अदा करा. सगळे उद्योग देशाच्या मालकीचे करा, शेती देशाच्या मालकीची करा आणि 10 शेतकऱ्यांचे गट करून त्यांना ती शेती भाडे करारावर कसायला द्या. शेतीबद्दलचं ते निवेदन बाबासाहेबांचं वाचण्याजोगे. एनिवे आपण पुढे सरकूया. कधीतरी बाबासाहेबांचा हा अभ्यास करण्याची गरज आहे. मी असं सांगत होतो की 47 साली 22% लोकांना मताचा अधिकार होता, 78% लोकांना मताचा अधिकार नव्हता. संविधानानं भूमिका घेतली की 100% लोकांना मताचा अधिकार असतो. स्वातंत्र्याच्या आधीच्या कालखंडामध्ये या देशातली जी जमीन होती ही जमीनदारांच्या, संस्थानिकांच्या, वतनदारांच्या मालकीची होती. आणि आज जे स्वतःला शेतकरी म्हणून घेत आहेत याच्यातले बहुसंख्य लोक हे जमीनदारांच्या जमिनीवरती काम करणारे कुळ होते. कुळ लक्षात घ्या. जमिनीची मालकी त्यांच्याकडे नव्हती, जमिनीची मालकी जमीनदारांच्याकडे होती. आणि म्हणून संविधानामध्ये जे 39वा अनुच्छेद आला आणि ज्या 39व्या अनुच्छेदातल्या एका उपकलमामध्ये असं म्हटलंय की स्त्री आणि पुरुष दोघांनाही जगण्याची साधनं मिळवण्याचा अधिकार आहे. मीन्स ऑफ लाईव्हलीहूड असा इंग्रजी शब्द आहे की मीन्स ऑफ लाईव्हलीहूड मिळवायचा अधिकार आहे. या उपकलमाच्या आधारे अनेक राज्यांनी जमीन सुधारणा कायदे केले आणि ते जमीन सुधारणा कायदे करून जी घोषणा आली ना आपल्याकडे कसेल त्याची जमीन, तर कसेल त्याची जमीन ही घोषणा संविधानामुळे आलेली आहे. संविधानातल्या 39व्या अनुच्छेदाच्या आधारे जे जमीन सुधारणा कायदे आले त्याच्यामुळे आलेली आहे. जर संविधान नसतं तर आपल्यातले अनेक शेतकरी आजही जमीनदाराच्या जमिनीवर काम करणारे कुळ म्हणूनच अस्तित्वात आले असते. त्यामुळे संविधानाच्या आधी मुठभर जमीनदारांच्याकडे जमिनीची मालकी होती. संविधानानंतर संविधानातल्या कायद्यांच्या आधारे राबणाऱ्या माणसाला जमिनीचा अधिकार मिळाला की जो तिथं कष्ट करतोय त्याला जमिनीचा अधिकार मिळाला. शिक्षणाचा अधिकार मगाशी बोललो आपण की सावित्रीबाई जेव्हा म्हणत होत्या की महिलांना शिक्षणाचा अधिकार असला पाहिजे त्यावेळेला त्यांच्या अंगावर शेकोटे फेकणारे पुरोहित जे बोलत होते त्यांचा आर्ग्युमेंट काय होतं. आपलं पण अनेक वेळा काय होतं की आपण वरवरच्या गोष्टीकडे जास्त लक्ष देतो की ते पुरोहित आले त्यांनी शेत फेकलं, गोटे फेकले, आपण भावनिक होता. माझं म्हणणं असं आहे की संविधानामधल्या हितसंबंधांची लढाई जर पुढे न्यायची असेल तर आपल्याला विरोधकांच्या आर्ग्युमेंटला काउंटर आर्ग्युमेंट देता आलं पाहिजे. त्या पुरोहितांचं आर्ग्युमेंट हे होतं की धर्मशास्त्रानुसार बाईला शिकवणं पाप आहे आणि सावित्रीबाई ते पाप करतायत म्हणून आम्ही त्यांना रोखत आहोत. लक्षात घ्या, संविधान अस्तित्वात आलेलं नव्हतं त्यावेळेला. इंग्रज इथल्या तळातल्या व्यवस्थेमध्ये फार लक्ष घालत नव्हते. त्यांचं उद्दिष्ट फार स्पष्ट होतं की इंग्लंड मधली कारखानदारी त्याचं पोषण करायचं आणि त्या कारखानदारीचा माल इथं विकून इंग्लंडची श्रीमंती वाढवायची. याच्या मार्गात येणारे अडथळे दूर करणं एवढंच इंग्रज करत होते. तळातल्या व्यवस्थेमध्ये पुरोहितशाहीचाच कब्जा होता, पुरोहितशाहीचंच वर्चस्व होतं आणि ती पुरोहितशाही सांगत होती की धर्मशास्त्रानुसार बाईला शिकवणं पाप आहे. संविधानाने काय भूमिका घेतली? संविधानाने मी मगाशी सांगितलं ती भूमिका घेतली की 0 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलाला मुलीला शासनानं शिक्षण दिलं पाहिजे, सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं पाहिजे. क्रांतिकारी भूमिका आहे. सावित्रीबाईच्या अख्ख्या लढ्याचा तो विजय आहे. लक्षात घ्या, सावित्रीबाई जे म्हणत होत्या त्याचा विजय आहे 25 वर्षाचा. मी तुम्हाला 3-4 मुद्दे, त्यातला पहिला मुद्दा मतदानाच्या अधिकाराचा, दुसरा मुद्दा जमिनीच्या अधिकाराचा, तिसरा मुद्दा शिक्षणाच्या अधिकाराचा आणि चौथा मुद्दा संचार स्वातंत्र्य किंवा व्यवसाय स्वातंत्र्य. संविधानातल्या 19व्या अनुच्छेदातल्या एका उपकलमानं आपल्याला हवा तो व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य मिळते. हे स्वातंत्र्य संविधानाच्या आधी नव्हतं.
कारण धर्मव्यवस्थेचा पगडा होता, पुरोहितांचा पगडा होता आणि ती धर्मव्यवस्था आम्हाला असं सांगत होती की तुझ्या अंगामध्ये काय कसब आहे, तुझ्या अंगामध्ये काय हुशारी आहे याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. तू ज्या जातीत जन्माला आलेला आहेस त्या जातीचा व्यवसाय तू गपगुमान कर. ही इतकी धर्मव्यवस्था आम्हाला सांगत होती. जेव्हा संविधान नव्हतं तेव्हा 19व्या अनुच्छेदाने आम्हाला काय सांगितलं की तुला हवा तो व्यवसाय करता येईल, व्यवसाय स्वातंत्र्य. आता मी मगाशी म्हणालो होतो ते नजरेसमोर आला की क्रांती होण्याच्या आधी जी प्रचंड असंतोषाची परिस्थिती असते, या परिस्थितीमध्ये मुठभर लोकांना विशेष अधिकार असतात आणि बहुसंख्य लोकांना काहीच अधिकार नसतात. ही परिस्थिती 1950च्या आधी होती. 22% लोकांना मताचा अधिकार, 78% लोकांना मताचा अधिकार नाही. जमीनदार संस्थानिक वतनदारांना जमिनीचा अधिकार, जमिनीवर राबणाऱ्या घाम घालणाऱ्यांना जमिनीचा अधिकार नाही. या देशातल्या ब्राह्मण समाजातले पुरुष जर वगळले तर बाकी कोणालाही शिक्षणाचा अधिकार नाही. फक्त ब्राह्मण पुरुषांना शिक्षणाचा अधिकार आणि हवा तो व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्यही अंगात अनेक प्रकारची गुण, हुशारी, कसब असलेल्या माणसांना नाही. संविधानानं या सर्व गुणवरांचे विशेष अधिकार निरसले. संविधानानं सांगितलं की फक्त 22% मताचा अधिकार नो, फक्त जमीनदारांना जमिनीचा अधिकार नो, फक्त ब्राह्मण पुरुषांना शिक्षणाचा अधिकार नो. सगळे विशेष अधिकार निरस्त केले आणि तुम्हाला आणि मला एका रांगेत आणून बसवलं, एका रांगेत आणून बसवलं, एका समान भूमिकेवरती आणलं. आज संविधानाच्या नावानं गळे काढणाऱ्या ज्या शक्ती आहेत, लक्षात घ्या, संविधान ज्यांच्या डोळ्यावर आलेल्या सगळ्या शक्ती आहेत, ज्यांना हे संविधान कधी मोडून टाकू असं वाटतंय, अशा ज्या शक्ती आहेत, या सगळ्यांची महत्वाची पोटदुखी ही एकच आहे, ही एकच आहे. कुठली? कंगना रनौतचं उदाहरण घेऊन सांग. कंगना रनौत नावाची अभिनेत्री आहे, माहिती आहे ना, या 2-3 आमच्या ताई हसल्या तिचं नाव घेतलं होतं. कारण अनेकांना तुमचा असा समज आहे ना की ती बाई काही बोलते, असंच आहे ना समज, ती बाई काही बोलते, काही विधानं करते. माझं तिच्याबद्दलचं मत वेगळं, म्हणजे मी तिला भेटलेलं नाही कधी, पण माझं तिच्याबद्दलचं मत थोडं वेगळं आहे. माझं मत असे तिच्याबद्दलचं की भारतीय संविधानाची खरी ताकद कंगना रनौतला कळली. आणि मी अजिबात उपासना बोलत नाही, मी अजिबात तिची चेष्टा करत नाही, कारण मी विरोधकांची चेष्टा करण्यात विश्वास ठेवत नाही. विरोधकांची चेष्टा करून आपला मुद्दा पुढे जात नाही का, आर्ग्युमेंटला काउंटर आर्ग्युमेंट केलं तर आपला मुद्दा पुढे जातो. त्यामुळे मी गंभीरपणे म्हणतोय की भारतीय संविधानाची खरी ताकद कंगना रनौतला कळलेली आहे. कारण तिची 4 वर्षापूर्वीची 2 विधान. तिने पहिलं विधान असं केलं होतं की 47 साली जे स्वातंत्र्य मिळालं हे खरं स्वातंत्र्य नाही, हे भीक मागून मिळालेलं स्वातंत्र्य. मला राग आला, तुम्हालाही आला असणार, कारण तुमच्यापैकी बरेच जण राष्ट्रसेवा दलाशी नातं सांगणारे असणार आहात. कारण राष्ट्रसेवा दलाचे किती लोक तुरुंगामध्ये गेले, किती लोकांनी तुरुंगात सोसला, आणि अगदी एवढंच नव्हे तर अगदी शिरीष कुमार सारखा नंदुरबारचा कोवळा युवक 12 वर्षाचा 14 वर्षाचा जो वंदे मातरम म्हणत ब्रिटिशांच्या गोळीला शहीद झाला, तो सुद्धा त्यावेळेच्या सेवादलाचाच सैनिक होता, शाखेवरचा सैनिक होता शिरीष कुमार. त्यामुळे ज्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तुरुंगवास सोसला त्या काळामध्ये, शहीद झाले, त्या संघटनेचा अध्यक्ष राहिलेल्या माझ्यासारख्या माणसाला कंगना रनौतच्या त्या वाक्याचा राग येणार हे स्वाभाविक आहे की हे स्वातंत्र्य भीक मागून नाही मिळालेलं. आणि केवळ राष्ट्रसेवा दल कशाला, राष्ट्रसेवा दलाच्या पलीकडच्या अनेक शक्तींनी त्या स्वातंत्र्याला त्रास सहन केलेला. अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले, जे जेलमध्ये गेले त्यांची पण, आणि जेलमध्ये गेल्यामुळं बाहेर राहिलेल्या कुटुंबियांची पण आयुष्य उद्ध्वस्त झालेले. त्यामुळे हे स्वातंत्र्य भीक मागून मिळालं नाही. पण तिचं दुसरं वाक्य जास्त गंभीर. तिचं दुसरं वाक्य असं होतं की आम्हाला खरं स्वातंत्र्य कधी मिळालं, आम्हाला खरं स्वातंत्र्य 2014 साली मिळालं. फार मोठा अर्थ आहे. मी जे मगाशी बोललो तो अर्थ आहे याच्यावर. कंगना रनौत सहित सगळ्या संविधान विरोधकांचं दुखणं हे आहे की हे संविधान जेव्हा अस्तित्वात नव्हतं तेव्हा आम्ही कुठेतरी विशेष होतो.
हे संविधान जेव्हा अस्तित्वात नव्हतं तेव्हा आमची या समाजामध्ये एक विशेष पोझिशन होती. आम्ही इतरांच्या पेक्षा वेगळे होतो, आम्ही सगळ्यांच्या बरोबरीचे नव्हतो, आमची एक पोझिशन होती. हे संविधान आलं आणि आमची ती विशेष पोझिशन गेली. हे दुखणं आहे लक्षात. म्हणजे संविधान जेव्हा नव्हतं तेव्हा आम्ही 22% लोक, सरकारला टॅक्स भरणारे लोक, छान छान कपडे घालून मत टाकायला येत होतो. हे संविधान आलं आणि आता झोपडपट्टीचे लोक सुद्धा आमच्या बरोबर रांगेत उभे राहायला लागले मत टाकायला, आणि त्यांच्या मताची किंमत पण एकच, आमच्या मताची किंमत पण एकच. संविधानाच्या आधी आम्ही कुठेतरी विशेष होतो. संविधानाच्या आधी आम्ही जमीनदार होतो, जमिनीची मालकी आमचीच होती. या संविधानामुळे कसे त्याची जमीन कायदा आला, आम्हाला जमिनीची मालकी सोडावी लागली. या संविधानाच्या आधी बरेच सगळे लोक आपापल्या जातीप्रमाणे व्यवसाय करत होते, ज्याच्या ज्याच्या पायरीप्रमाणे राहत होते. या संविधानामुळे आता कुणीही शिक्षण मागतोय, कुणी पण वकील होऊ शकतोय, कुणी पण कलेक्टर होऊ शकतोय. हे दुर्गुण आहे. सगळ्या संविधान विरोधाचं बाकीचे आर्ग्युमेंट सगळे सोडा. मूळ दुर्गुण हे आहे की संविधान नसताना आम्ही कुठेतरी विशेष होतो, आमची ती पोझिशन या संविधानामध्ये गेली. या संविधानाची ताकद करणार नव्हता कळली. पण ज्या मूलभूत लोकांचे विशेष अधिकार संविधानानं निरस्त केले त्यांना संविधानाची ताकद कळली. पण या देशातला जो बहुसंख्य बहुजन समाज आहे, ज्याला माणूस म्हणून सन्मानानं जगण्याचा अधिकार या व्यवस्थेमध्ये नव्हता. म्हणजे जेव्हा एकलव्याला सांगितलं जातं की तू भिल्ल समाजातला आहेस, तुला मी धनुर्विद्या शिकवणार नाही, त्यावेळेला त्याचं माणूस पण नाकारलं जातं. लक्षात घ्या. धर्मशास्त्रानुसार बाईला शिकवणं पाप आहे, या आर्ग्युमेंट मध्ये बाईचं माणूस पण नाकारलं जाते. लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला आणि मला माणूस म्हणून सन्मानानं जगण्याचा अधिकार केवळ या संविधानामुळे मिळाले. संविधान जेव्हा नव्हतं तेव्हा या इथल्या समाज व्यवस्थेमध्ये हा अधिकार आपल्याला कधीच नव्हता, तो संविधानामुळे मिळाला. हे जे संविधान आहे, हे संविधान टिकवण्यासाठी ज्या बहुजन समाजाला, ज्या कष्टकऱ्यांना, ज्या कष्ट करून जगणाऱ्या माणसांना पहिल्यांदा सन्मानानं जगण्याचा अधिकार मिळाला, तिथपर्यंत हे संविधान आज घेऊन जाण्याची गरज आहे. वाड्या वस्त्यावरती घेऊन जाण्याची गरज आहे, लमाण तांड्यांच्यावरती घेऊन जाण्याची गरज आहे, आदिवासी पाड्यावरती घेऊन जाण्याची गरज आहे. आणि मग त्या संविधानातले तुमच्या माझ्या जगण्याशी संबंधित जे अनेक अधिकार असतील, अनेक अधिकार, त्याच्यात सगळा तपशील मी काही सांगू शकणार नाही आता, पण एक तपशील सांगून मग मी थांबणार आहे. मला माहित नाही वेळ किती झाला ते. मला प्लीज थांबायचं कधी सांगायचं, अध्यक्ष महोदय सांगा कधी थांबायचं. एक मुद्दा मांडतो आणि मी थांबतो. मी जे म्हणालो की आम्ही संविधानाच्या संदर्भामध्ये एक दुरुस्ती मागतोय. हे संविधान या बाबतीमध्ये अपूर्ण आहे असं म्हणतो आणि दुरुस्ती मागतोय. त्याचा सगळा थोडा इतिहास आणि तो बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांनी संविधान सभेमध्ये एक प्रश्न विचारला सदस्यांनी, आणि तो प्रश्न असा होता की ॲडल्ट फ्रँचायझीची भूमिका आपण स्वीकारली, म्हणजे सार्वत्रिक प्रौढ मताधिकाराची भूमिका आपण स्वीकारली, सर्वांना मताचा अधिकार असेल ती भूमिका आपण स्वीकारली. आणि या भूमिकेमधून आपण पॉलिटिकल डेमोक्रेसी इथं येणार हे स्वीकारली, राजकीय समतेची भाषा आपण स्वीकारली, राजकीय लोकशाही आपण स्वीकारली. हे चांगलं झालं. परंतु या देशामध्ये जी प्रचंड मोठी आर्थिक विषमता आहे, गरीब आणि श्रीमंतांच्या मधली जी प्रचंड मोठी दरी आहे, तर याचं काय करायचं असा प्रश्न बाबासाहेबांनी विचारला संविधान सभेत. आणि मग पुढे बाबासाहेब असं म्हणतात की संसदीय लोकशाहीमध्ये दर 5 वर्षांनी जे सरकार अस्तित्वात येईल, या सरकारच्या इच्छाशक्तीवर हा कार्यक्रम सोडू नका. कोणता कार्यक्रम? गरीब आणि श्रीमंतांच्या मधली दरी कमी करण्याचा कार्यक्रम, आर्थिक विषमता कमी करण्याचा कार्यक्रम संसदीय लोकशाहीत दर 5 वर्षांनी निवडून येणाऱ्या सरकारवर त्याच्या इच्छाशक्तीवरती सोडू नका. मग बाकीचे म्हणाले की मग काय अपेक्षित आहे तुम्हाला, काय करायचं? तर ते असं बाबासाहेब असं म्हणाले की शिक्षणाचा अधिकार, रोजगाराचा अधिकार आणि जगण्याची साधनं मिळवण्याचा अधिकार, हे तीनही अधिकार आपण फंडामेंटल राईट म्हणून देऊया.
आता हा मुद्दा तुम्हाला पुढे नीट कळावा म्हणून मी थोडी तांत्रिकता सोप्या भाषेत सांगतो. संविधानानं आपल्याला जे अधिकार दिले त्या अधिकाराची दोन प्रकारची विभागणी, एक फंडामेंटल राईट आणि दुसरे लीगल किंवा कॉन्स्टिट्युशनल राईट, म्हणजे मूलभूत अधिकार आणि कायदेशीर अधिकार अशी विभागणी. याच्यात फार मोठा फरक आहे. काय फरक आहे तर फंडामेंटल राईट हे असे अधिकार आहेत की जे तुम्हाला नाही मिळाले, तुम्हाला जर ते नाही मिळाले तर तुम्हाला न्यायालयात जाऊन दाद मागता येते आणि न्यायालयात जाऊन दाद मागितल्यानंतर त्या मुद्द्यांच्या बाबतीत न्यायालय सरकारला आदेश देऊ शकते. त्याला म्हणायचं फंडामेंटल राईट. आणि ते सोडून जे इतर सगळे लीगल राईट्स आहेत, कायदेशीर अधिकार आहेत, या बाबतीमध्ये आपण कोर्टात जाऊ शकत नाही आणि जरी कोर्टाने आपलं म्हणणं ऐकलं तरी कोर्ट त्या बाबतीत न्यायालयाला आदेश देऊ शकतो. ही संविधानातली तरतूद. फंडामेंटल राईट आणि लीगल राईट यातला फरक. सोप्या भाषेत फंडामेंटल राईट म्हणजे झालंच पाहिजे आणि लीगल राईट म्हणजे हे व्हावं अशी अपेक्षा. म्हणून हे जे सगळे इतर अधिकार आहेत हे ज्या चौथ्या प्रकरणात आहे त्याचं नाव आहे डायरेक्ट टू प्रिन्सिपल. डायरेक्टिव्ह सल्ला आहे, सल्ला आहे, बंधन नाही. तिसरं प्रकरण जे आहे ते मात्र बंधन आहे, फंडामेंटल राईट. बाबासाहेब काय म्हणत होते? शिक्षणाचा अधिकार, रोजगाराचा अधिकार आणि मीन्स ऑफ लाईव्हलीहूड म्हणजे जगण्याची साधनं मिळवण्याचा अधिकार आपण फंडामेंटल राईट म्हणून देऊ. संविधान सभेतल्या बाकीच्या बहुसंख्य सदस्यांनी याला विरोध केला आणि विरोध करताना कारण असं दिलेलं आहे की इंग्रजांनी प्रचंड लूट केलेलं वारसा आपल्याला मिळणार आहे, तिजोरीमध्ये खडखडाट आहे, त्यामुळं आणि दुसऱ्या बाजूला हिंदू मुस्लिम दंगे होत आहेत, फाळणीच्या जखमा आहेत. अशा काळामध्ये तुम्ही गरीब सरकारवरती इतकी मोठी जबाबदारी टाकू नका. कारण तुम्ही जर शिक्षणाचा, रोजगाराचा अधिकार जर फंडामेंटल राईट म्हणून दिला तर उद्या लोक कोर्टात जातील आणि सरकारची गोची होईल, कारण सरकार गरीब आहे. बहुसंख्य सदस्य याच बाजूचे होते, त्यामुळे बाबासाहेबांना आपला मुद्दा मागे घ्यावा लागला. म्हणून बाबासाहेबांनी हे तीनही मुद्दे चौथ्या प्रकरणात टाकले. म्हणजे कोणत्या? व्हावं अशी अपेक्षा. बाबासाहेब म्हणत होते हे झालंच पाहिजे, अशा तिसऱ्या प्रकरणात हे मुद्दे टाकूया, पण बहुसंख्य सदस्यांच्या बहुमतामुळे ते मुद्दे इकडं व्हावं अशी अपेक्षा. 39व्या कलमात, 41व्या कलमात हे सगळे मुद्दे टाकतात. आता ते जे आर्ग्युमेंट होतं की सरकार गरीब आहे. मी एक जनांदोलन कार्यकर्ता आहे. मी शिक्षणाच्या प्रश्नावरचं जन आंदोलन उभं करून सार्वजनिक जीवनात आलेला कार्यकर्ता आहे. माझं मत असेल की कोणतंच सरकार गरीब नसतं, कोणतंच सरकार गरीब नसतं. सरकारच्या तिजोरीचा प्राधान्यक्रम काय हा महत्वाचा असतो. सरकार गरीब नसतं कधीच, सरकारच्या तिजोरीचा प्राधान्यक्रम. आणि बाबासाहेब असं म्हणत होते की सरकारची तिजोरी प्राधान्यानं सर्वांना शिक्षण देण्यासाठी उघडा. सरकारची तिजोरी अशा पद्धतीनं वापरा की जेणेकरून अधिकाधिक रोजगार निर्माण होतील. हे बाबासाहेब म्हणून पाहत होते. ते घडलं नाही. आम्ही स्वराज्य सेना संघटनेच्या वतीनं 12 सुशिक्षित बेरोजगार परिषदा घेऊन ही मागणी केली की बाबासाहेबांचं त्यावेळेचं स्वप्न आत्ता पूर्ण करा. आणि हे पूर्ण करताना एक आकडेवारी मी तुम्हाला देऊ इच्छितो की 1950 साली संविधान लागू झालं 26 जानेवारीला आणि लगेचच फेब्रुवारी महिन्यात भारताचं पहिलं बजेट सादर झालं. जॉन मकाई नावाचे फायनान्स मिनिस्टर होते, त्यांनी पहिलं बजेट सादर केलं. ते बजेट 346 कोटी रुपयाचं. म्हणजे त्या वर्षी भारत सरकारकडे वर्षभर खर्च करायला 346 कोटी रुपये होते. बजेटचा तोच अर्थ असतो ना, दुसरा काय. या वर्षी जे बजेट सादर झालेले निर्मला सीतारामन यांच्याकडून हे बजेट 50 लाख कोटी रुपयाचे. म्हणजे भारत सरकारची वर्षभरामध्ये खर्च करण्याची ऐपत 346 कोटी रुपयावरून 50 लाख कोटी रुपयात करणार. तर याच्यामध्ये इन्फ्लेशनचा मुद्दा असतो हे मला कळतं की चलनवाढीमुळे काही आकडे मोठे होतात. तर तो चलनवाढीचा हिस्सा बाजूला केला तरी सरकार श्रीमंत झाले. सरकार आता गरीब राहिलेलं नाही आणि ते कळतं आपल्याला अनेक वेळेला. सरकार गरीब राहिलेलं नाही ते दिसतंच आपल्याला अनेक वेळा. त्यामुळे एरवी कधीच्या लाडक्या बहिणींची आठवण येत नाही की बरोबर निवडणुकीच्या आधी
लाडक्या बहिणींची आठवण येते आणि तिजोरी खुली होते. ती तिजोरी लाडक्या बहिणींच्या भल्यासाठी खुली होते का पुढच्या सत्तेच्या चाव्या पुन्हा हातात याव्यात म्हणून खुली होते हे आता सगळ्यांना माहिती. पण हे सगळ्यांना कळतं. माणसं सगळ्या ग्रामीण भागात सगळ्यांना सगळं कळतं. माणसं फार हुशार असतात. माणसांना सगळं कळतं, पण तरी आजच्या परिस्थितीत कसं वागायचं त्याचे त्यांचे स्वतंत्र काही आडाखे असतात. तर एनिवे सरकार श्रीमंत झाले आणि हे कशामुळे झाले? ज्या काही आर्थिक घडामोडी घडत असतात त्या आर्थिक घडामोडीमधला शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या घामाचा हिस्सा त्याची चोरी करून सरकार श्रीमंत होत असतं. हे जे काही घडले ना 346 कोटी रुपयावरून 50 लाख कोटी रुपयापर्यंत ही वाटचाल शेतकरी आणि कामगार यांच्या घामाचा पूर्ण हिस्सा त्यांना न दिल्यामुळे होत असते. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की आता ती दुरुस्ती करा आणि शिक्षण आणि रोजगार हे दोन अधिकार मूलभूत अधिकार म्हणून द्या. ही दुरुस्ती संविधानात करा आणि बाबासाहेबांचं स्वप्न तुम्ही पूर्ण करा. हे करणं शक्य. 39व्या कलमामध्ये 41व्या कलमामध्ये त्या तरतुदी त्याच्या आधारे सर्वांना शिक्षण सर्वांना रोजगार ही भूमिका घेणं शक्य आहे. दुर्दैवानं आज अशा पद्धतीचा दबाव सरकारवर आपण निर्माण करू शकत नाहीयेत. मला तुमची फक्त एक शेवटची 5-7 मिनिटं हवी आहेत आणि त्यामध्ये एक मुद्दा अगदी थोडक्यात मांडून जातो. मी आरक्षणाबद्दल बोललो आणि मी असं म्हणालो होतो की संविधानात आरक्षणाची तरतूद ज्या हेतून आली त्याचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे की शोषित समाजाची एकजूट व्हावी आणि सामाजिक न्यायाची भूमिका तिथून पुढे जावी आणि त्या सामाजिक न्यायातून सर्वांना न्याय कसा मिळेल ही भूमिका पुढे जावी. आता मी त्या सगळ्यातला सगळा तपशील नाही सांगणार कारण आरक्षण हा विषय खूप मोठा आहे. पुन्हा स्वतंत्रपणे बोलावं लागतं. पण त्याचा थोडा गाभा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो की आज जी अनेक आंदोलनं आरक्षणाच्या नावाने होत आहेत. माझ्यासारख्या जन आंदोलन कार्यकर्त्याची ही खंत आहे की आम्ही आमच्या कर्तृत्वानं जे कमजोर करतो त्याचा एक परिणाम आम्ही असा भोगत आहोत आज की 2000 सालापर्यंत आरक्षणाच्या नावानं जे जे घडत होतं ते आम्ही घडवत होतो. आरक्षणाच्या नावानं आंदोलन होणारे आम्ही करत होतो. पण 2000 साली या देशातल्या संविधान विरोधी शक्तींनी अतिशय अभ्यास करून प्रचंड अभ्यास करून वेगवेगळ्या संविधानिक मूल्यांना कशी पाचल मारता येईल अशा पद्धतीचा जो अभ्यास करून होमवर्क करून जे भूमिका रुजवल्या त्याच्यातला सगळ्यात मोठा गंभीर परिणाम आम्ही आरक्षणाच्या ज्यात बघतोय की आज जी आरक्षणाची आंदोलनं होत आहेत त्याच्यात आम्ही कुठंच नाही आहोत. आणि आम्ही कुठंच नाही आहोत एवढंच नव्हे तर जे आंदोलन होत आहेत त्याच्यावर भूमिका घेणं सुद्धा आम्हाला जमत नाही. का? कारण जर कुणीतरी ठरवून धनगरांच्या विरोधात आदिवासींना जर उभं केलेलं असेल तर समाजवादी चळवळीतला मी कार्यकर्ता मी काय भूमिका घेणार? कारण मी असं मानणारा कार्यकर्ता आहे की धनगर आणि आदिवासी दोघेही शोषित समुदायाचे घटक आहेत आणि संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये ते दोघे एका तंबूत असण्याची गरज आहे. पण कुणीतरी अभ्यास करून धनगर आणि आदिवासींना एकमेकांच्या विरोधात उभं केलंय. बारामतीला सभा झाली 2014च्या इलेक्शनच्या आधी 2014च्या विधानसभा इलेक्शनच्या आधी आणि तिथं आश्वासन दिलं देवेंद्र फडणवीसांनी की आमची सत्ता आणा पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना एसटीचा दर्जा आम्ही देतो. कोणीही विचार केला नाही की शेड्यूल्ड ट्राइब्स मध्ये एखादी नवी जमात घालणं हा राज्याच्या विधानसभेचा विषय नाही. हा विषय संसदेचा विषय आहे. संसदेतल्या घटना दुरुस्तीतूनच एखादी नवी जमात त्या शेड्यूल्ड ट्राइबच्या लिस्ट मध्ये येऊ शकते. हा राज्याच्या विधानसभाचा विषयच नाही. पण दिलं आश्वासन केलं धनगरांनी मतदान 5 वर्ष सत्ता उपभोगली 100 पेक्षा अधिक कॅबिनेट झाल्या. धनगर समाज नाही गेला एसटी पण धनगर आणि आदिवासी एकमेकांच्या विरोधामध्ये उभे केले. आज जे संपूर्ण आमच्या मराठवाड्यामध्ये ओबीसी आणि मराठा गरीब मराठा मला श्रीमंत मराठ्यांची काही देणं घेणं नाही. मला सरंजामी मराठ्यांची काही देणं घेणं नाही. पण आमच्या मराठवाड्यातला गरीब मराठा आणि ओबीसी ज्यांचं जगणं एकाच पातळीवरचं आहे जे कालपर्यंत एकमेकाच्या बरोबरीनं सगळ्या आव्हानांचा मुकाबला करत होते ते आज तिथं एकमेकाच्या दुकानातून खरेदी करू नका असे फतवे काढतायत. ओबीसींनी ओबीसीच्या दुकानात जा
गरीब मराठ्यांनी गरीब मराठ्याच्याच दुकानात जा असे फतवे निघत आहेत. तर हे गरीब मराठ्यांना ओबीसीच्या विरोधात कुणी उभं केलं? हे खरं म्हणजे ते दोघेही संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये एका तंबूमध्ये असण्याची गरज आहे. आणि याच्यापेक्षाही एक गंभीर संकट आपल्या समोर उभं राहिले, जे आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या समाजामध्ये दोन लढाऊ जाती आहेत, महार आणि मातंग. आणि संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये या दोन जाती खरोखर अतिशय आक्रमकपणे फ्रंट लाईनवर राहू शकतात. आणि हेच लक्षात घेऊन बरोबर महार आणि मातंगांच्या मध्ये पाचर मारणारी भूमिका आरक्षणाच्या उपवर्गीकरणामधून घेतली आहे. जे मराठा आणि ओबीसी एकमेकाचं तोंड बघत नाही, तीच अवस्था आज मातंग आणि महारांच्या मध्ये किंवा नवबौद्धांच्या मध्ये आणून ठेवलेली आहे. दोघं एकमेकाचं तोंड बघायला तयार नाही. वास्तविक आता दोघं पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य जाती आहेत. संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये ते एका तंबूत असण्याची गरज आहे. म्हणून मी म्हणतो की आम्हाला इथं भूमिकाही घेता येत नाही. विस्तारांना ऐकण्याची सवय असेल तर आम्ही बोलू शकतो सगळं, मग आम्ही सगळ्यांची निवेदन करू शकतो. पण हे एका अतिशय सुनियोजित षडयंत्रातून घडलेलं आहे. हे कधी घडलं? अटल बिहारी वाजपेयी सत्तेत आले, त्यांनी राज्यघटना पुनरावलोकन समिती नेमली, संपूर्ण संविधान प्रेमींनी मोर्चे काढले, ताकदीनं मोर्चे निघाले आणि लक्षात आलं की संविधान पुनरावलोकन समिती कामकाज करू शकणार नाही. अटल बिहारी वाजपेयींना राज्यघटना पुनरावलोकन समिती गुंडाळावी लागली. तिथून हे ओव्हर झालं की संविधानाला आरक्षणाला थेटपणे जर विरोध केला तर एकदम मोहोळ अंगावर उठते. त्यामुळे थेटपणे विरोध करायचा नाही. संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये ज्या शक्ती असू शकतात त्यांच्यामध्ये पाचर मारण्याची कामं करायची. हे घडले. मग संविधान काय म्हणते एवढं फक्त सांग. 16वा अनुच्छेद, 41वा अनुच्छेद. मी संपवतोय 5 मिनिटात, पण हे फार महत्वाचं आहे की कुणी वाचतच नाहीये संविधान. 16वा अनुच्छेद, 41वा अनुच्छेद. 16वा अनुच्छेद नोकऱ्यांच्या मधल्या आरक्षणाबद्दलच आहे. आणि तो अनुच्छेद असं सांगतो की ज्या मागास समूहांना, प्रत्येक शब्द नीट ऐकण्यात फार अर्थ आहे, ज्या मागास समूहांना सरकारी नोकऱ्यांच्या मध्ये ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन नाही, पर्याप्त प्रतिनिधित्व नाही, अशा समूहांना पर्याप्त प्रतिनिधित्व मिळावं म्हणून सरकार त्यांच्यासाठी सरकारी नोकऱ्यांच्या मध्ये जागा आरक्षित करू शकेल. कोणाला करू शकेल? ज्या समूहांना पर्याप्त प्रतिनिधित्व नाही अशा समूहांना. बघा, व्यक्तीला नाही, व्यक्तीला नाही, समूहांना. आणि कधीपर्यंत? तर त्या समूहाला ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन मिळेपर्यंत. आरक्षण कधीपर्यंत? पर्याप्त प्रतिनिधित्व मिळेपर्यंत. हा 16व्या क्रमाचा आशय. आता याच्यामध्ये त्याचा आणखी नीट समजावून म्हणून सांगतो की समजा बीजे मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन प्रक्रिया सुरू आहे, सरकारी कॉलेज, आणि तिथं एससी कॅटेगरीसाठी 100 जागा आहेत आणि त्या एससीच्या 100 जागांसाठी तिथं 1000 अर्ज आले. तर स्वाभाविक आहे की एससी मधल्या 100 कॅन्डिडेटला तिथं प्रवेश मिळेल. बरोबर आहे? म्हणजे बीजे मेडिकलच्या MBBSच्या ऍडमिशन मध्ये शेड्यूल कास्ट कॅटेगरीसाठी पर्याप्त प्रतिनिधित्व 100 आहे. आणि ते मिळालं की उरलेले जे 900 आहेत एससी कॅटेगरीचे, ते जरी एससी कॅटेगरी असले तरी त्यांना तिथं क्लेम करता येत नाही. म्हणजे 16वं कलम व्यक्तीसाठी नाही, समूहासाठी, ज्यांना पर्याप्त प्रतिनिधित्व नाही अशा समूहासाठी. ओके, याचा अर्थ असा राहतो ना मग, म्हणजे ओपनचा तर नंतर विचार करू आपण, पण एससी मधले जे आहेत 900 त्यांनी काय करायचं? त्यांचं काय होणार? त्याचं उत्तर 41व्या कलम. 41वं कलम असं सांगतं की या देशात जन्माला आलेल्या प्रत्येक तरुणाला आणि तरुणीला चांगलं शिक्षण आणि सक्षम रोजगार देण्याची जबाबदारी सरकारची. म्हणजे थोडक्यात असं की 16वं कलम, मी नीट ऐका, आरक्षणाचं 16वं कलम ही तात्पुरती व्यवस्था आणि 41वं कलम ही अंतिम व्यवस्था आहे. थोडक्यात मला भूक लागली म्हणून 10 माणसं जर जेवायला आली आणि टोपल्यात जर 2च भाकरी असतील तर अशा वेळेला काय करायचं?
हे 16वं कलम सांगतं. कळतंय मी काय म्हणतोय ते? मला भूक लागली म्हणून जेवायला 10 माणसं आली आणि टोपल्यात 2च भाकरी असतील तर काय करायचं हे 16वं कलम सांगतं. 16वं कलम असं म्हणतं की या 10 जणांमध्ये खूप दिवसाचे भुकेले जे आहेत अशा दोघांना 2 भाकरी एक भाकरी तू द्या. पण 16व्या कलमाने प्रश्न सुटत नाही. भुकेले 8 माणसं तशीच राहतात. म्हणून मी म्हणतोय आरक्षणाचं 16वं कलम तात्पुरती व्यवस्था आहे. 41वं कलम जे आहे ते मात्र असं सांगतं की जर जेवायला 10 माणसं आली तर टोपल्यात 10 भाकरी का. कळतोय फरक कळतोय तुम्हाला? 16वं कलम असं सांगतं की जेवायला 10 माणसं आली भाकरी 2च आहे, तात्पुरती व्यवस्था, जास्त भुकेले तर 2 भाकरी का. पण 41वं कलम मात्र प्रश्न विचारतं की जर जेवायला 10 माणसं आली तर टोपल्यात 10 भाकरी का नाही. संपूर्ण रोजगाराची चर्चा जर आरक्षणाच्या भोवती करायला लागले ओबीसी, मराठा, धनगर सगळे तर आपापसात भांडण होतं. कारण सगळे पक्षाचे राज्यकर्ते तरुणांना सांगतात तुला भूक लागली, तुला भूक लागली, तुला भूक लागली, तुला पण भूक लागली, तर टोपल्या 2 भाकरी का. सगळ्यांना तिथं उडाताण करायला लागलाय. पण 41वं कलम मात्र विचारतात की भाकरी 10 का नाही. हा प्रश्न कोणाला विचारायचा? ज्यांच्यावर भाकरी थापायची जबाबदारी त्यांना. त्यामुळे या देशातल्या मुस्लिम तरुणांना, धनगर आदिवासी तरुणांना, मराठा आदिवासी तरुणांना, सगळ्या तरुणांना म्हणजे तरुण तरुणी सगळे आले त्यांना माझी एक विनंती आहे की जे तात्पुरती व्यवस्था करणारं कलम आहे त्याच्या भोवती जर तुम्ही सगळी लढाई उभी कराल तर तुमची आपापसात भांडणं सुरू होणार. जी हवी आहेत राज्यकर्त्यांना, जी सुरू झाली. परंतु राज्यकर्त्यांना प्रश्न विचारणारं जे 41वं कलम आहे त्या 41व्या कलमाकडे या देशातली रोजगाराची लढाई घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि कधीतरी सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार हेच संविधानाचं अंतिम स्वप्न आहे. आरक्षण हे संविधानाचं अंतिम स्वप्न नाही. सर्वांना शिक्षण, सर्वांना भारताचं संविधान भारतातल्या सर्व जाती धर्माच्या स्त्री पुरुषांना आणि स्त्री आणि पुरुष नसलेल्या नागरिकांना पण सन्मानाची हमी आणि विकासाची संधी देणारं भारताचं संविधान आहे. ते टिकवणं ही आपली जबाबदारी आहे. या टिकवण्याचे 3 टप्पे आहेत. पहिला टप्पा ज्यांना संविधान कळलेलं नाही तिथपर्यंत संविधान समजावून सांगणं. दुसरा टप्पा संविधानानं दिलेले जे हक्क आहेत ते हक्क मिळवण्यासाठी कायद्याच्या मार्गाने संघटित होणं. आणि तिसरा टप्पा या प्रक्रियेमध्ये संविधानानं आपल्याकडून काही कर्तव्यांची अपेक्षा केलेली आहे. ही कर्तव्य सामूहिकरित्या कशी पार पाडण्यात येते हे बघणं, हे सगळं आपण करूया. तुम्ही मला बोलवलं आणि माझं ऐकलं. खूप खूप धन्यवाद.